आजचा अध्याय आपल्या आजच्या 8व्या अध्यायाची आपण सुरुवात करणार आहोत. तर आपण आता श्री श्री राधा गोविंदजी आहेत त्यांना आपण प्रणाम करूया, दंडवत प्रणाम, आणि आजच्या अभ्यासाला आपल्या सुरुवात करूया. श्रील प्रभुपाद आपले जे प्रमुख संस्थापक आचार्य आहेत त्यांच्या चरणी साष्टांग दंडवत प्रणाम करूया आणि आपल्या आजच्या अभ्यासाला सुरुवात करूया. आता आपण कालच्या अध्यायाचा सारांश पाहू की आपण अष्टांग योग म्हणजे अभ्यासलं, नंतर अष्टांग योगातले टप्पे आपण अभ्यासले, हो की नाही, आणि मग त्याद्वारे आपण मनानं इंद्रियांना संयमित कसं करतात योगीजन हे अभ्यासलं. आणि मग जे योगीजन आहेत तर मग असे योगी आणि कृष्ण भावना ह्याच्यातला फरक पण समजून घेतला. आणि मग अयशस्वी योग्यांचे म्हणजे त्यांचं गंतव्यस्थान काय आहे, ते 2 प्रकार आहेत. मग काय होतं त्यांच्यासाठी, कृष्ण कशी पुन्हा संधी प्राप्त करून देतात मुक्तीसाठी, तर ते अभ्यासलं आपण. आणि मग भक्तियोग कसं सर्वोच्च योग आहे, आणि मग कृष्ण भावना ह्याही पलीकडे आपल्याला कशी नेते, तर हे सगळं आपण अभ्यासलं. मग आता आपण पुढच्या म्हणजे आपल्या आजच्या अध्यायावर मुख्य जाऊया. तर त्याच्यामध्ये काय, कृष्णाबद्दलचं ज्ञानाचा महिमा आणि भगवान कृष्णाच्या शक्तींचं ज्ञान आपण अभ्यासणार आहोत बरं का. म्हणजे हा अध्याय खूप महत्वाचा आहे. आणि ह्या अध्यायापासून आपण भक्तीचं विज्ञान अभ्यासणार आहोत. आणि भगवान श्रीकृष्णाला कसं शरण जायचं, मग देवपूजा आणि व्यक्तित्व ह्यातला फरक, किंवा भ्रमातून भक्तीकडे आपण कसं वळतो, हे सगळं आपण अभ्यासणार आहोत. आणि आता आपण हा भाग समजून घेऊया. पहिले 6 अध्याय जे आहेत ना, ते आपल्याला वेगवेगळ्या मार्गांचं आकलन करून देतात. तर 7 ते 12 हे ह्याला काय म्हणजे ज्युएल ऑफ भगवद्गीता, किंवा आपण म्हणतो ना म्हणजे मुख्य भाग म्हणजे जे आहे भक्ती आहे, त्याच्यामध्ये भक्तीचं विज्ञान विशद केलंय वेगवेगळ्या पद्धतीने. आणि कसं आपण भक्तीकडे जायचं, अग्रेसर व्हायचं भक्ती मार्गावर, तर भक्ती योग आहे. आणि पुढचे जे आहेत ना 12 नंतर म्हणजे 13 ते 18 ह्याच्यामध्ये ज्ञान आहे, म्हणजे भगवंताविषयीचं ज्ञान, परम ज्ञान, दिव्य ज्ञान म्हणजे. तर अशा पद्धतीने भगवद्गीतेचे 3 भाग आहेत. पहिले 6 म्हणजे कशा पद्धतीने आपण योगयुक्त व्हायचं वेगवेगळ्या साधनांनी, कसे भगवंतांची, मग मधल्या ह्याच्यात भक्ती, आणि नंतर ज्ञान. तर मग भक्तीमध्ये ठेवले भगवंतानी. म्हणजे आपण जसं पहा सँडविच असतं की नाही, त्याच्यामध्ये कसं त्याचा मध्ये पौष्टिक भाग असतो, वर आणि खाली ब्रेड असतो की नाही, आणि मध्ये पौष्टिक, तसं हे म्हणजे भगवद्गीतातलं जे मुख्य गाभा सार किंवा दिव्य असं आहे ते म्हणजे काय, भक्ती. भक्ती कशी आहे, आणि भक्तीमध्ये आपण कसं अग्रेसर व्हायचं, भक्तीमध्ये कसं वळायचं आणि दृढ व्हायचं, आणि त्याद्वारे भगवंतांची प्राप्ती आपण कशी करायची, तर हे सगळं म्हणजे भगवद्गीतेचं आता 7व्या अध्यायापासून सुरू होणार. तर आपण सगळ्यांनी ते म्हणजे ऐकायचा प्रयत्न करू आणि अभ्यासाचा प्रयत्न करू. मग आता आपण पुढे जाऊ. हा, आता ह्या आजच्या अध्यायाचं नाव आहे ज्ञान. ज्ञान आणि ज्ञान काय आहे प्रश्न पडेल ना आपल्या सगळ्यांना. तर आपण भगवंताविषयीचं दिव्य ज्ञान, ज्ञान म्हणजे काय असं आपण अभ्यासलं. ज्ञान कुठलं, तर ते भगवंतांच्या विषयीचं जे दिव्य ज्ञान आहे ते घेणं, म्हणजे आपल्या आत्म्याला आपण ते ज्ञान प्राप्त करतोय. आणि ते माझं दिव्य, कारण परम ज्ञान परम गोपनीय आहे आणि सर्वश्रेष्ठाचं ज्ञान ते आहेच. पण ते कसं आहे, तर आपल्याला म्हणजे ते ते असं म्हणजे दिव्य ज्ञान का म्हणतो, तर ते कधीही अविनाशी असं आहे, म्हणजे कधीही नष्ट न होणार, असं आपण आधी अभ्यासलंय आधीच्या अध्यायामध्ये. आणि असं आनंददायी आहे ते, कारण भगवंतांकडून येतं प्रत्यक्ष. भगवंत कसे आहेत, सच्चिदानंद, पूर्ण ज्ञानाने युक्त चित, म्हणजे सत म्हणजे शाश्वत. मग असं शाश्वत आणि पूर्णपणे म्हणजे ते ज्ञान घेतल्यावर कुठलं जाणून घ्यायचं ज्ञान उरतच नाही आपल्यासाठी. आता हे सगळं आपण ह्या अध्यायात अभ्यासणार आहोत. तर असं ते ज्ञान आहे. आणि मग ते कसं आहे, तर विज्ञान म्हणजे काय पहा, म्हणजे विज्ञान म्हणजे काय, तर भगवत भक्तीचं आचरण जेव्हा आपण करतो कृतीच्या स्तरावर, म्हणजे हे तत्वज्ञान आहे, तात्विक जो भाग आहे तो आपण जेव्हा आचरणाच्या स्तरावर म्हणजे प्रायोगिक तत्वावर आणतो, तेव्हा ते काय होतं, भगवत भक्तीचं विज्ञान होतं. आणि मग त्याद्वारे आपण भगवंताशी कसे जोडले जाणार, युक्त कसे होणार, तर हे म्हणजे जाणून घेणं म्हणजे ज्ञान विज्ञान योग. म्हणजे आपण ह्याला सोपं उदाहरण सांगते, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की आपण पोहायची पुस्तकं भरपूर वाचली, ग्रंथ, आपल्याला ती पंडिताची गोष्ट माहितीच असेल. तर मग ते पुस्तकं वाचून आपल्याला पोहता नाही येणार, आपण प्रत्यक्ष पोहण्याचा सराव केला पाहिजे. पोहण्यासाठी नदीत उतरलं पाहिजे किंवा विहिरीवर, म्हणजे जे काही आपण शिकणार पोहण्याचं प्रत्यक्ष प्रायोगिक तत्वावर कृती केली तर आपल्याला येईल, हो की नाही. अगदी असंच आहे भक्तीमध्ये. मग हे सगळं आपण जाणून घेणार आहोत. मग आता आपण पुढे जाऊ. हा, मग आता आपला पहिला श्लोक सुरू होतो. आता भगवंत काय म्हणतात ते आपण बघूया. श्री भगवान वाच,
मय्यासक्त मना पार्थ योगम युञ्जन्मदाश्रया असंशयं समग्रं मा यथा ज्ञास्यसि तच्छृणु. श्री भगवान म्हणाले, हे पार्थ, माझ्या भावनेने पूर्णपणे युक्त होऊन योगाभ्यासाद्वारे माझ्यावर मन आसक्त करून तू मला पूर्णपणे निसंदेह कसं जाणू शकशील, हे आता आहे. मग आता भगवंत काय म्हणतात, की माझ्यावर मन पूर्णपणे युक्त होऊन, म्हणजे मय्यासक्त मना पार्थ, याचा अर्थ माझ्यावर पूर्णपणे, माझ्यामध्ये पूर्ण ज्याचे मन आसक्त झाले म्हणजे युक्त झाले असं, अशा पद्धतीने. आणि पार्थ म्हणजे काय, तर अर्जुनाला म्हटले ते पृथ्वीचा पुत्र, पृथा हे कुंतीमातांचं नाव आहे म्हणून त्यांना पृथ्वीचा पुत्र म्हणून पार्थ म्हणतात. बघा, हे नवीन नाव आपल्याला कळलं, हो की नाही. तर मग ते म्हणतात की तू पूर्णपणे आता म्हणजे माझ्यावर आसक्त होऊन, म्हणजे पूर्णपणे मला शरण, म्हणजे युक्त तर झालेलंच आहे, म्हणजे पूर्ण शरण जाऊन भगवंतांच्याकडून म्हणजे शिष्य म्हणून अर्जुन पूर्णपणे गंभीरपणे चर्चा करतोय आणि भगवान जगद्गुरु आहेत, तर त्याद्वारे ते जाणून घेतच आहेत अर्जुन. पण ते काय म्हणतात, योगाभ्यासाद्वारे माझ्यावर मन आसक्त होऊन मला पूर्णपणे निसंदेह कसा, मग आसक्त व्हायचं मन आणि योगाभ्यासाद्वारे म्हणजे काय, तर ते आपण जाणून घेणार आहोत. म्हणजे आतापर्यंत आपण हे सगळं समजून घेतलं की भगवंत कसे, म्हणजे वेगवेगळ्या म्हणजे 6 अध्यायांचं जे आपण आकलन आपल्याला झालं, तर तिथे त्याच्यामध्ये योग पद्धतीद्वारे ते आपण कसं स्वतःला उन्नत करू शकतो आत्मा म्हणून हे समजून घेतलं. आणि मग शेवटी आपण भगवंतावर मन कसं स्थिर करायचं, एकाग्र करायचं, म्हणजे कृष्ण भावना कशी आपल्याला दृढ करते, म्हणजे आणि पुढे नेते आणि कृष्णांपर्यंत नेते, आणि हेच म्हणजे योग मार्गाचं काय परिपूर्णत्व आहे असं म्हटलंय. मग अशी जी कृष्ण भावना आहे, तर ती म्हणजे काय, तर पूर्णपणे श्रीकृष्णांच्या विषयीचं ज्ञान, यथार्थ ज्ञान घेणं आणि श्रीकृष्णांचं ज्ञान होणं. आणि मग हे कृष्ण भावना भवित व्यक्तीला जेव्हा सगळ्याचा उलगडा होतो, तेव्हा त्याला त्याच्या मनामध्ये काही संशय असं राहतच नाही. म्हणजे म्हणून त्यांना काय म्हटलं, निसंदेह कसं, म्हणजे काही संशयच उरणार नाही, असं कसं मला तू जाणू शकशील. मग ते कसं जाणता येईल, तर प्रत्यक्ष विविध प्रकारचे हे म्हणजे योग आहेत, ते काय, ते पायऱ्या आहेत आपल्याला कृष्णांपर्यंत जाण्याच्या, म्हणजे कृष्ण भावनेमधल्या ह्या, म्हणजे आपण त्याला अभ्यास, कृष्ण भावना ह्याच्याही पलीकडे आहे. मग प्रत्यक्ष कृष्ण भावनेचा जेव्हा आपण स्वीकार करतो ना, तर ह्या सगळ्याच्या पलीकडे जातो आपण. म्हणजे ब्रह्मज्योती सुद्धा काय, थोडक्यात आंशिक मुक्ती मिळते. म्हणजे ब्रह्मज्योती म्हणजे ब्रह्मस्तरावर, म्हणजे भगवंताचा पहिला आत्मसाक्षात्काराचा जो टप्पा आहे बघा, ब्रह्म, परमात्मा आणि भगवान मी म्हटले, त्या स्तरावर ते आंशिकच मुक्ती होते. पण ह्याच्याही पलीकडे म्हणजे म्हणजे कृष्ण भावना आपल्याला म्हणजे घेऊन जाते, म्हणजे परमात्म्याचं आपल्याला पूर्ण ज्ञान होतं जे आपल्या हृदयामध्ये आहे. आणि मग त्यानंतर पुढे काय, तर भगवान म्हणजे प्रत्यक्ष भगवान आहेत, तर त्यांना आपण जाणतो कृष्ण भावनेमध्ये. मग हे सगळं आपल्याला जे ज्ञान आहे, तर हे कसं मिळेल, तर म्हणजे भगवंताशी युक्त झाल्यामुळे. आणि मग ते युक्त व्हायचं आणि योगाभ्यासाद्वारे मन युक्त करायचं, आसक्त करायचं म्हणजे काय, तर नवविधा भक्ती. म्हणजे काय, तर भगवंतांची भक्तिमय प्रेममय सेवा. मग आपण अभ्यासलं की श्रवण कीर्तन, त्यानंतर त्या पुढे काय, स्मरण अभ्यासला आपण, तिसरा भक्तीचा प्रकार. चौथा भक्तीचा प्रकार काय, अर्चनम, त्यानंतर वंदनम, त्यानंतर पुढे दास्य, सांख्य, आणि त्यानंतर आपण आत्मनिवेदनम. तर ह्या सगळ्या ज्या भक्ती आहेत. आणखी पादसेवनम म्हणजे तर प्रत्यक्ष भगवंतांच्या चरण कमलांची सेवा. तर ह्या सगळ्या म्हणजे नवविधा भक्तीद्वारे आपण भगवंतांची भक्तिमय प्रेममय सेवा करायची. मग त्यातली सगळ्यात महत्वाची म्हणजे काय, श्रवण भक्ती. म्हणजे काय, लक्षपूर्वक आहे आणि माझ्याकडून आहे. इथे शब्द आहे बघा, तच्छृणु, म्हणजे माझ्याकडून ऐक. आणि असं भगवंत म्हणतात, आणि ते लक्षपूर्वक आपण ऐकलं पाहिजे. म्हणजे हा नवविधा भक्तीतलं श्रवण हे सगळ्यात पहिला क्रमांक त्याला का दिलाय, तर अत्यंत महत्वाचे. म्हणजे ह्याचं महत्व काय दिले हे आता आपण समजून घेऊया. तर श्रीकृष्णांच्या पेक्षा मला सांगा, अधिक प्रामाणिक व्यक्ती आपल्याला कोण असेल का हो, म्हणजे ह्या ब्रह्मांडामध्ये आणि अनेक ब्रह्मांड पण असतील, ते भगवंतांनीच निर्माण केली, त्यामध्ये सर्वश्रेष्ठ आपल्याला उत्तम असं म्हणजे वक्ता कोणी श्रीकृष्णांशिवाय श्रेष्ठ, की ज्यांच्याकडून आपण ऐकू शकतो मिळेल का. म्हणजे अर्जुन किती भाग्यवान आहेत. मग श्रीकृष्णांनी सांगितलेली भगवद्गीता, त्यांच्या मुखातून आलेले आपण उपदेश, आदेश, म्हणजे त्या त्यांच्या आज्ञाच आहेत, की नाही, धर्मतत्व आहेत. आपण अभ्यासले हे सगळं चौथ्या अध्याय, तर हे आपण ऐकणार आहोत. आणि मग असे जे उपदेश आहेत, ते जर त्यांचे जे शुद्ध भक्त आहेत त्यांच्याकडून ऐकलं, तर काय होतं, तर आपली पण शुद्धी होते. म्हणजे अभक्त कानून म्हणजे कोण, की जे तर्कानी किंवा बुद्धीनी श्रीकृष्णांच्या विषयी किंवा भगवद्गीतेविषयी लिहितात, मग त्यांच्याकडून ऐकलं तर काय होईल, म्हणजे शैक्षणिक ज्ञानाच्या आधारे कोणी म्हणजे गर्विष्ठ होऊन किंवा अहंकारीपणे अशा पद्धतीने लिहिलं, की मला खूप तत्वज्ञानाचा अभ्यास आहे, असं असतं प्रत्येकाना बघा, उच्च विद्या विभूषित लोकांना. पण ते जर भगवंतांचे भक्त नसतील, ते शरण भगवंतांना पूर्णपणे जाऊन त्यांची
भगवंताची भक्तिमय प्रेममय सेवा करणारे नसतील, म्हणजे कृष्ण भावनेत नसतील, तर ते अभक्तच मानतो आपण. मग अशा अभक्तांकडून ऐकण्यापेक्षा निश्चितच आपण श्रील प्रभुपादांसारख्या की जे भक्त आहेत, भगवंतांचे शुद्ध भक्त आहेत, त्यांच्याकडून अनुवादित केलेली गीता आपण ऐकतो आहोत. म्हणजेच काय की जेव्हा आपण असे ऐकतो आणि ते अर्जुनाकडून आलेली गुरु शिष्य परंपरेतून, म्हणजे अर्जुन शिष्य म्हणजे आहे त्यांचा, आणि अशी गुरु शिष्य जी महान परंपरा आहे त्यातनं आपल्यापर्यंत आली, मग अशी जेव्हा ऐकू तेव्हा निश्चितच काय होते, आपली शुद्धीकरणाची प्रक्रिया सुरू होते. म्हणजे श्रवण भक्तीचं महत्व आहे. आणि याचा भागवतात उल्लेख काय आलाय, तर वेदांमधून कृष्ण कथा श्रवण करणं म्हणजे काय, भगवद्गीतेद्वारे प्रत्यक्ष श्रीकृष्णांकडूनच श्रवण करण्यासारखं आहे. म्हणजे प्रत्यक्ष श्रीकृष्ण बोलतायत आणि आपण हे सगळं ऐकतोय, असा हा भाग आहे. म्हणजे इतकं पुण्यकर्म आहे की याचं महत्व काय सांगितलं, सख्यत्वाना म्हणजे काय मैत्रीच्या नात्यानं आपल्याशी वागतात, हृदयस्थ परमात्मा स्वरूपात जे भगवंत असतात. आणि त्यामुळे काय होतं माहितीये, आपले जे सुप्त गुण असतात म्हणजे, तर त्यांचा विकास व्हायला लागतो. म्हणजे हिडन स्किल्स म्हणतो ना आपण इंग्लिशमध्ये ते. आणि एवढंच नाही होत, तर आपल्या हृदयावरची अशुद्धी गळायला लागते. म्हणजे रजोगुण तमोगुणाचं आवरण असतं ते निघून जायला लागतं. आणि त्यामुळे काय होतं, आपण काम क्रोध इत्यादी सगळ्या ह्याच्यातनं म्हणजे हे सगळे जे विकार आहेत तर हे नष्ट तर होऊन मुक्त व्हायला लागतोच. पण काय होतं की आपण विशुद्ध सत्वामध्ये म्हणजे शुद्ध सत्वगुणामध्ये जोपर्यंत आपण स्थिर होत नाही ना, तोपर्यंत आपण शुद्ध भक्ती म्हणजे शुद्ध भक्त बनू शकत नाही. आणि मग अशा पद्धतीने विशुद्ध तत्वाकडे नेणारी ही भक्ती आहे आणि आपल्याला आनंद आणि प्रसन्नता ती देते आपल्या हृदयाला. आणि मग असं जे विशुद्ध भक्तीचं म्हणजे भगवत तत्व आणि भगवंताचं म्हणजे विज्ञानाचं आपण जेव्हा पूर्णपणे आपल्याला ज्ञान होतं, तेव्हा काय होतं, आपली ही या भक्तियोगामुळं आपली जी भौतिक आसक्तींची गाठ असते ना, अनेक जन्मांपासून आपली कर्म आणि ही सगळी अशी भेदली जाते. आणि मग काय होतं, आपली शुद्धीकरणाची प्रक्रिया सुरू होते. म्हणजे इतकं महत्व ह्या श्रवण भक्तीचं आहे. म्हणून काय भगवंत म्हणतात, तच्छृणु माझ्याकडून ऐक. आणि म्हणून आपण काय केलं पाहिजे, की जे परमपुरुष भगवंत आहेत, पुरुषोत्तम आहेत, तर ह्यांना आपण जेव्हा जाणण्याचे असे प्रयत्न करतो आणि भगवंतांच्या केवळ भक्तांकडून श्रवण केल्यामुळं काय होतं, तर आपण श्रीकृष्णांना जाणू शकतो आणि आपण पण भक्तीमध्ये दृढ होतो, भक्तीमध्ये स्थिर होतो. मग इतकं महत्व आहे श्रवण भक्तीचं. मग हा भाग आपण समजून घेतला. आता आपण पुढे जाऊया. हा, आता हा श्लोकाचा अर्थ वाचूया. प्रत्यक्ष ज्ञान, दिव्य ज्ञान हे दोन्ही प्रकारचे ज्ञान मी तुला पूर्णपणे सांगतो. हे जाणल्यावर काही जाणायचे शिल्लक राहत नाही. आता ह्याचा अर्थ काय आहे, तर प्रत्यक्ष ज्ञान म्हणजे काय, तर भगवंतांच्या विषयीचं म्हणजे जे काही ज्ञान आहे, म्हणजे भगवंतांनी ह्या भौतिक सृष्टीचं आपल्याला जे ज्ञान दिले ते. आणि मग भगवंत आपल्या वेगवेगळ्या शक्तींद्वारे ह्या भौतिक शक्तीला काय करतात, कार्यान्वित करतात. तिचं पोषण म्हणजे होतं किंवा ती कार्यान्वित होते आणि मग तिचा ऱ्हास होतो. तर हे सगळं आणि मग इथे म्हणजे हे सगळ्या दोहोंचं उगम कसा झालाय हे समजून घेणं, म्हणजे ही भौतिक प्रकृती, आपण जीव, आणि हे कसं सगळं निर्माण झालं आणि ह्या सगळ्या ना भगवंत कशा पद्धतीनं ह्यांचं संचलन करतात, त्यांना कार्यान्वित करतात किंवा तिची म्हणजे तिचा विकास होतो आणि पुन्हा तिचा लय होतो, हे सगळं जाणून घेणं हेच दिव्य ज्ञान आहे. म्हणजे आपण जीवात्मा म्हणून हे समजून घेणं. आणि मग भगवंतांना इथे काय सांगायचं, तर श्रीकृष्णांचा तो म्हणजे पार्षद आहे, अंतरंग भक्त. आपण जाणून घेतले कालच्या गोष्टीत नरनारायणच्या, हो की नाही. प्रत्येक युगामध्ये भगवंत आणि अर्जुन यांचं म्हणजे हे येतच असतात आणि लीला करत असतात आपले पार्षद म्हणून अर्जुनांच्या मध्ये. म्हणजे अर्जुनांचं हे नर रूप आणि भगवंतांचं नारायण रूप असं. तर मग इथे आपण हे समजून घ्या की तो त्यांचा सखा आणि मित्र आहे. मग तो मत्सर करत नाही, त्यांचा पूर्ण दृढ श्रद्धेने विश्वासाने म्हणजे त्यांच्यावर म्हणजे त्यांना शरण जाऊन त्यांच्यावर त्याचं प्रेम आहे, मित्र म्हणून भक्ती आहे, भगवंत म्हणून आणि गुरु म्हणून श्रद्धा आहे पूर्ण. आणि म्हणून भगवंत काय म्हणतात, मी तुला सांगेन आणि मग ते ऐक तू. आणि मग त्याद्वारे काय होते, एक प्रकारे गुरु शिष्य परंपरा इथे आपण म्हणजे भगवंत त्याला पुष्टी देत आहेत आणि ती प्रस्थापित करतायत. आणि मग असं जे गुरु शिष्य परंपरेतनं भगवत भक्तीचं ज्ञान विज्ञान म्हणजे असतं, तर ते कसं असतं, तर ते म्हणजे जेव्हा आपण घेतो तेव्हाच आपल्याला ज्ञान म्हणजे जे भगवंतांविषयीचं आहे त्याची प्राप्ती होते. आणि मग ह्या सगळ्यामध्ये काय दिलेलं आहे, ह्या सगळ्या ज्ञानामध्ये, तर भगवंतच हे सर्व कारणांचे कारण आहेत हेच आपण जाणतो. म्हणजे हेच ज्ञानाचे उगमस्थान आहेत. कारण हे वेद किंवा हे शास्त्र म्हणजे हे सगळं कोणामुळे आलं, भगवंतांच्यामुळे. व्यासमुनींच्या अवतारात त्यांनीच हे सगळं आपल्याला दिलं येऊन. 27 ते अवतार आहेत त्यांचे. मग ह्या सगळ्यांचं उद्देश काय आहे वेदांचं, तर भगवंतांना जाणणे. म्हणजे आपण आपल्यासारख्या बुद्धिमान व्यक्तीने जाणलं पाहिजे की
भगवंतच सर्वाचे उगमस्थान आहेत आणि मग सर्व कारणांचे कारण भगवंतच आहेत. मग जाणण्यायोग्य सर्व गोष्टी ज्ञान होतात. तर म्हणजे आपल्याला ज्ञान जेव्हा होतात हे सगळं जाणण्यायोग्य, तर आपल्याला अज्ञेय म्हणजे आपल्याला न जाणण्यासारखं काही उरतच नाही. आणि म्हणून वेद काय सांगतात, तर भगवंत हेच म्हणजे सर्व कारणांचे कारण आहेत, किंवा भगवंत म्हणजे वेदांचा उद्देश काय, भगवंतांना जाणून घेणं आणि भगवंतांची स्वरूप स्थिती जाणून आपण भगवंतांची प्राप्ती करणं, म्हणजेच आपल्या स्वरूप स्थितीला प्राप्त होणं. मग हेच वेदांचा उद्देश आहे. आणि हे सगळं जाणल्यावर असं ज्ञान भगवंत देणार आहेत की आपल्याला काही जाणायचं उरणारच नाही. मग आता आपण पुढे जाऊया. हा, मग आता हा श्लोक मी वाचते. 7.3. मनुष्याणां सहस्रेषु कश्चिद्यतति सिद्धये यततामपि सिद्धानां कश्चिन्मां वेत्ति तत्त्वतः. सिद्धी प्राप्त करण्याचा प्रयत्न करतो. सिद्धी प्राप्त करणाऱ्या त्या मनुष्यापैकी एखादाच मला तत्वतः जाणतो. आता इथे काय म्हणायचं भगवंतांना, तर आता इथे चित्रात पहा. आपण हे उदाहरण घेऊया. तर आता ही मॅरेथॉन शर्यत आहे बरं का, हिचं हजारो लाखो लोकांनी रजिस्ट्रेशन केले बरं का. इथे चित्रात दिसते म्हणजे आलेच सगळे मग धावायला. आणखी मग प्रत्यक्ष धावायची स्पर्धा जेव्हा झाली तेव्हा बघा सगळे असे म्हणजे रखडलेत, कोणी हळूहळू चालतात, कोणाचा स्पीडच कमी झाला धावून धावून. आणि मग कोणी असे वाकले थकून विश्रांती घेतायत, कोणी शर्यतीतनं परत पण फिरून गेले असतील. म्हणजे काय की म्हणजे असे अनेक जण मॅरेथॉनला येतात, पण एखादाच म्हणजे शेवटपर्यंत शर्यतीत टिकून राहतो, धावतो आणि विजयी होतो पहिल्या क्रमांकाने, हो की नाही. मग अगदी असंच आहे, म्हणजे भगवंतांना जाणून घेण्याचा प्रयत्न जेव्हा करतात. म्हणजे आता मी दुसरं उदाहरण देते की आता भरपूर हजारो लाखो लोक म्हणजे ह्या भगवद्गीतेच्या म्हणजे अभ्यासक्रमासाठी रजिस्टर होतात, पण ह्याच्यातले काहीच क्लासला येतात आणि मग क्लासला आलेतले काहीच शेवटपर्यंत 18 अध्याय होईपर्यंत टिकतात. म्हणजेच काय की भगवंतांना एखादा म्हणजे जाणून घेणारे मनुष्य जे असतात ते सहस्रावधी, म्हणजे त्यांना इच्छा असते भगवंतांना जाणून घेण्याची, भगवंतांची कृपा प्राप्त करून घेण्याची, श्रीकृष्णांच्या विषयीचं ज्ञान, पण एखादाच सिद्धी प्राप्त करायचा असा प्रयत्न करतो. आणि मग तो चिकाटीने आणि अत्यंत निष्ठेने पूर्ण श्रद्धेने अशा पद्धतीने अशी सिद्धी म्हणजे प्राप्त करणारे जे असे मनुष्य असतात त्यापैकी मग एखादाच भगवंतांना तत्वता म्हणजे भगवंत कसे आहेत ते जाणतो, असं म्हटलंय. म्हणजे इतकं भगवंतांची सिद्धी प्राप्त म्हणजेच काय, भगवंतांची कृपा आणि भगवंतांच्या विषयीचं ज्ञान, म्हणजे आपण जेव्हा भक्तीमध्ये येतो तेव्हा भगवंतांच्या विषयीचं ज्ञान घेतो, हो की नाही. आणि त्याद्वारे आपण कर्म करायचा प्रयत्न करतो. मग हे सगळं म्हणजे जेव्हा भगवंतांच्या संतुष्टीसाठी करतो तेव्हा काय होतं, ते कृष्ण कर्म होतं. मग अशा पद्धतीने आपण भक्तीमध्ये हळूहळू पुढे जातो. म्हणजे अशा प्रकारची सिद्धी प्राप्त करण्याचा जेव्हा प्रयत्न अनेक मनुष्य करतात, त्यांना जाणून घ्यायचं असतं, पण काय होतं, त्यांना गुरु भेटत नाहीत. म्हणजे काय, भगवंतांचे जे प्रतिनिधी आहेत, प्रमाणित प्रतिनिधी किंवा प्रामाणिक प्रतिनिधी, ते म्हणजे कोण असतात, गुरु असतात. आध्यात्मिक जे प्रमाणित गुरु असतात तर ते असतात. मग ते ज्यांच्या जीवनी येतात तर ते मग हळूहळू प्रगती करत जातात. पण त्यापैकी सुद्धा जे अत्यंत योगाभ्यास चिकाटीने दृढ निश्चयाने करतात, गुरूंच्या आज्ञेनुसार सर्व विधिविधानांचं शास्त्रांचे पालन करून जे मग पुढे भक्ती साधने सेवेचे प्रयत्न करतात, मग त्यापैकी एखादाच मग ह्या सगळ्यांपैकी म्हणजे अशा भक्तांपैकी एखादाच मग भगवंतांना तत्वता जाण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे पहा आपलं केवढं भाग्य आहे, हो की नाही. आपल्याला हे सगळंच मिळालंय आता, तर मग निश्चितच आपण प्रयत्न करायला हवेत, हो की नाही. आपलं काय मत आहे, करूया ना प्रयत्न आपण सगळे. तर असा प्रयत्न करायचा आपण, म्हणजे आपल्याकडून आपण असे प्रयत्न नक्कीच करू शकतो. ही एक चांगली सुवर्ण संधीच आहे आपल्यासाठी. मग असं जेव्हा होतं तेव्हा काय सांगितले, असा एखादाच मला तत्वता म्हणजे भगवंतांचं कर्म काय आहे, त्यांचा जन्म कशासाठी होतो, ते अवतार कशासाठी येतात, कसे प्रकट होतात, हे सगळं ज्ञान. आणि मग भगवंतांचे जे उपदेश म्हणजे भगवद्गीता, भागवत ह्या वेगवेगळ्या शास्त्रांच्या माध्यमातून तो अभ्यासतो आणि त्याद्वारे काय करतो, तो भक्तिमय प्रेममय सेवा करण्याचा जो मार्ग आहे, म्हणजे जो भक्ती मार्गावर दृढ होऊन पुढे कृष्ण म्हणजे कृष्ण भावनामध्ये दृढ होत जातो. म्हणजे ते सर्वोत्तम उच्चतर टप्पा आहे आणि तो अशा पद्धतीने भगवत धामाची आणि भगवंताची प्राप्ती करतो. म्हणून भगवंत काय म्हणतात, असा एखादाच मला म्हणजे एखादाच मला जाणू शकतो तत्वतः, असं भगवंत म्हणतात. मग
ह्याच्यातून आपण काय समजून घ्यायचं की आपण दृढनिश्चयाने आणि अत्यंत चिकाटीने प्रयत्न केले पाहिजेत. म्हणजे आपण भगवंतांना जाणून घ्यायचे आणि समजण्याचे. आपलं मॅरेथॉन सारखं नाही झालं पाहिजे की आपण अर्ध्यातूनच सोडावी लागली. आणि चिकाटीने असे प्रयत्न, कारण भौतिक हे जग जे आहे किंवा जी प्रकृती आहे, तर इथे म्हणजे फार अवघड आहे सगळं. म्हणजे असे प्रयत्न करणं, ह्या आसक्तीमध्ये आपण गुंतलेलो असतो. पण कृष्ण भावना म्हणजे जी आहे, तर ती कशी आहे, तर आपल्याला निश्चितच भगवंतांपर्यंत पोहोचवणार आहे. म्हणून कृष्ण भावनेमध्ये दृढ होऊन आपण भक्तिमय प्रेममय सेवेचे प्रयत्न तर निश्चित करणं आवश्यक आहे. मग त्यामुळं पुढे काय होईल, आपल्याला नक्कीच भगवंतांची प्राप्ती होऊ शकेल. असं आता पुढच्या श्लोकात आपण हे सगळं अभ्यासणार आहोत. मग आता आपण पुढे जाऊ. हा, आता इथे काय म्हटलंय की 7.4 श्लोक नंबर, भूमिरापो नलो वायु खं मनो बुद्धिरेव च अहंकार इति मे भिन्ना प्रकृतिरष्टधा. पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू, आकाश, मन, बुद्धी आणि अहंकार या 8 माझ्या भिन्न प्राकृतिक शक्ती आहेत. म्हणजे काय, तर आता भगवंतांनी सांगायला सुरुवात केली. भगवंतांची वेगवेगळी ऐश्वर्य आपण समजून घेणार आहोत बरं का. म्हणजे आता हे भौतिक प्रकृतीमध्ये काय, भगवंतांची वेगवेगळी ऐश्वर्य आहेत आणि शक्ती आहेत आणि त्यांचा संयोग आहे. आता तो कसा आहे, तो आपण समजून घेणार आहोत. मग पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू, आकाश, मन, बुद्धी, हे सगळ्या 8 भगवंतांच्या कशा प्राकृतिक शक्ती आहेत. म्हणजे आपलं शरीर जे आहे ते कसं ह्या पंचतत्वांचं बनलंय पहा. पृथ्वीपासून आपलं शरीर बनलं, हाडं म्हणजे आपली बनलेली आहेत ना, ती त्यापासून बनली. पाणी म्हणजे आपल्या शरीरामध्ये 75% पाणी असतं. अग्नी म्हणजे काय, आपल्या जठरामध्ये जो अन्न पचना करता जो अग्नी, त्याला जठराग्नी म्हणतो, तर तो म्हणजे अग्नीचं स्वरूप आहे, मंदाग्नी असतो तो. त्यानंतर वायू म्हणजे आपण श्वास आत घेतो सोडतो, म्हणजे वायू तत्व आहे. आणि आकाश तत्व म्हणजे आपल्या शरीरात जे वेगवेगळ्या पोकळ्या आणि आपण मुखावाटे जो नाद होतो, म्हणजे आकाशाचा गुण काय, तर नाद तत्व म्हणजे वाणीतून, म्हणजे तर हे सगळं म्हणजे आकाश. आणि मन, बुद्धी, अहंकार, तर हे काय आहे, तर यांना सूक्ष्म म्हटलंय. म्हणजे आपलं सूक्ष्म शरीर आहे ते. आणि स्थूल शरीर म्हणजे काय, तर पृथ्वी, अग्नी, वायू, आकाश, तर ह्यांना काय म्हटले, स्थूल शरीर. मग आता ह्या भगवंतांच्या 8 भिन्न प्राकृतिक शक्ती आहेत. म्हणजे ह्यांना हे जे 8 शक्ती आहेत, तर ह्यांना काय म्हटलंय, पराशक्ती आणि अपराशक्ती. मग यातली अपराशक्ती म्हणजे पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू, मन, बुद्धी, अहंकार, म्हणजे ह्या काय आहेत, भौतिक शक्ती ज्या आहेत. तर ह्या भगवंतांच्या अपराशक्ती आहेत. म्हणजे ह्यांना म्हणायचं कनिष्ठ शक्ती किंवा ह्यांना म्हणायचं इन्फिरियर एनर्जी. हा, आणि कनिष्ठ शक्तीलाच काय म्हणायचं, अपराशक्ती म्हणायचं. किंवा त्याला काय म्हणायचं, निम्न शक्ती पण म्हणतात, म्हणजे निम्न सराव. तर तसं का म्हणतात, तर ह्या भौतिक म्हणजे ह्या भौतिक शक्ती आहेत. भगवंतांच्या कनिष्ठ शक्ती आहेत आणि ते भौतिक शक्ती आहेत. आणि भगवंतांच्या बहिरंगा शक्तीचे ह्या प्रकटीकरण आहेत बरं का. मग आता पुढे आपण अभ्यासणार आहोत की भगवंत अजून काय सांगतात. मग ते आता आपण पुढे अभ्यासूया पुढच्या स्लाइड मध्ये. हा, हे महाभाव अर्जुना, या व्यतिरिक्त माझी आणखी एक श्रेष्ठ अशी पराप्रकृती आहे, जिच्यामध्ये जीवांचा समावेश होतो. हे जीव कनिष्ठ भौतिक प्रकृतीच्या साधनांचा उपभोग घेतात. म्हणजे काय, की आता या व्यतिरिक्त माझी आणखी एक श्रेष्ठ अशी पराप्रकृती आहे. म्हणजे पराप्रकृती म्हणजे कोण, तर आपण, म्हणजे आपल्याला काय म्हटले, जीव किंवा जीवात्मा. म्हणजे आपला आत्मा कसा आहे, तर आपला आत्मा आध्यात्मिक आहे. म्हणजे भगवंतांची जी चेतनाशक्ती, जीवनशक्ती आपण म्हणतो, तर ती आपल्या आत्म्यामध्ये आहे. आत्मा कसा आहे, आत्म्याचे गुण आपण अभ्यासले, तर आत्मा गुणांनी समान आहे भगवंताशी, हो की नाही. आणि प्रमाणाने आपण भिन्न आहोत आणि भगवंतांचे आपण जीवात्मक अंश आहोत. आणि म्हणून भगवंत काय म्हणतात, आपल्यासारख्या जीवांना की माझी आणखी एक प्रकृती आहे आणि त्याला काय म्हणायचं, श्रेष्ठ शक्ती किंवा त्याला म्हणायचं पराशक्ती किंवा त्याला म्हणायचं सुपिरियर एनर्जी. इंग्लिशमध्ये त्याला सुपिरियर एनर्जी म्हणतात किंवा उत्कृष्ट शक्ती म्हणायचं किंवा उच्चतर शक्ती भगवंतांची. तर ते म्हणजे काय आहे, तर जीव आहेत की जे जीव कनिष्ठ भौतिक प्रकृतीच्या साधनांचा उपभोग घेतात. म्हणजे पराशक्तीच्या प्रभावाखाली आपण असतो. पराशक्ती म्हणजेच आपण. आणि मग ही पराशक्ती कोणाचं प्रकटीकरण आहे, तर भगवंतांची अंतरंगा शक्ती म्हणतात, त्याचं प्रकटीकरण आहे बरं का. आणि मग ही कशी आहे, तर अंतरंगा शक्ती म्हणजे काय, तर भगवंतांची आध्यात्मिक शक्ती थोडक्यात. आणि मग हिच्या हिच्या म्हणजे पराशक्ती जो भाग आहे, ती श्रेष्ठ शक्ती आहे. तर हिच्या म्हणजे
हिच्या प्रभावामुळे काय करतो, ही भौतिक प्रकृती कशी आहे, जड म्हणजे अचेतन, हो की नाही. आणि मग आपण कसे आहोत, तर म्हणजे जीव आहोत, तर आपण चेतन आहोत. तर ह्या जड किंवा भौतिक प्रकृतीमध्ये म्हणजे जे चर आणि अचर असे दोन असतात, किंवा जड आणि म्हणजे असं म्हटलंय त्यांना, जड पदार्थ म्हटले म्हणजे न हलणारे पदार्थ. म्हणजे भौतिक सृष्टीतले जे पदार्थ आहेत त्यांचा आपण उपभोग घेतो या भौतिक प्रकृतीमध्ये म्हणजे आपण अन्नधान्य किंवा हे मुबलक आपल्याला हवा मिळते, पाणी मिळते, म्हणजे हे सगळं. तर मग आपण काय करतोय, आपल्यासारखे कनिष्ठ म्हणजे जीव आहेत, म्हणजे आपण श्रेष्ठ जीव आहोत, म्हणजे श्रेष्ठ प्रकृती आहोत भगवंतांची. आणि ही जी कनिष्ठ भौतिक प्रकृती आहे, तर तिचा आपण म्हणजे त्या भौतिक प्रकृतीतल्या ह्या सगळ्या विविध साधनांचा आपण उपभोग घेतो आहोत असं म्हटलंय म्हणजे भगवंताने. मग इथं आपण काय समजून घ्यायचं, की अशा पद्धतीने आपण उपभोग घेत असतो या भौतिक प्रकृतीमध्ये जेव्हा येतो तेव्हा. आणि मग तिच्या प्रभावाखाली असतो आपण, तिच्या 3 गुणांच्या. आणि त्याद्वारे आपल्याला विस्मरण झालेलं असतं, म्हणजे की आपण कोण आहोत, तर भगवंतांचे नित्य अंश आहोत किंवा नित्य दास आहोत. आणि आपण भगवंतांची भक्तिमय प्रेममय सेवा करणं अपेक्षित आहे. भगवंतांना आपण पुत्रवत आहोत, भगवंतांच्या पासून निर्माण झालो आहोत. मग हे विसरतो, आपल्याला विस्मरण होतं. मग ते नातं आपण जागृत केलं की काय होतं, या भौतिक प्रकृतीच्या 3 गुणांच्या बंधनातून आपण मुक्त होतो. आणि मग त्याद्वारे आपण भगवंतांचं स्वरूप स्थिती जाणून आपण स्वतःच्या स्वरूप स्थिती प्राप्त करू शकतो. आणि अशाद्वारे आपल्याला मुक्तीचा मार्ग खुला होऊ शकतो. मग हा भाग आपण इथे समजून घेतला पाहिजे. आणि त्यासाठी आपल्याला विविध योनी शरीरातून जावं लागतं. मग आता पुढे बघू आपण. सर्व सृष्ट प्राणी मात्रांचा उगम या 2 शक्तींमध्ये होतो. या जगतामध्ये जे काही भौतिक आणि आध्यात्मिक आहे यांचा उत्पत्ती करता आणि प्रलय करता ही मीच आहे, हे निश्चितपणे जाण. म्हणजे काय, सर्व सृष्ट प्राणी मात्र जे आहेत, म्हणजे ह्या सगळ्या सृष्टीतले सगळे प्राणी आहेत, त्यांचा उगम ह्या 2 शक्तीमध्ये, म्हणजे काय, हे जीव आहेत ते आपल्यासारखे निर्माण होतात. आणि मग म्हणजे ह्या 2 शक्तीमध्ये म्हणजे परा आणि अपरा म्हणजे ह्यांचा संयोग असतो. म्हणजे उगम आणि संयोग म्हणजे काय, जे अचर न हलणार, म्हणजे जे काय म्हणतो आपण जड वस्तू न हलणाऱ्या, तर त्या ज्या आहेत भौतिक प्रकृतीतल्या, तर त्यांच्यामध्ये म्हणजे आता झाड आहेत, तर झाडं काही हलू शकत नाहीत, म्हणजे वृक्ष. तर मग त्यांच्यामध्ये पण चेतना शक्ती, लिव्हिंग बिईंग आहेत ना ते. मग जे आहे, तर ते पण कसं असतं, म्हणजे भौतिक प्रकृतीचं म्हणजे ह्या भौतिक प्रकृतीमध्ये असतात. आणि आपण पण जीवात्मा म्हणून असतो. म्हणून काय म्हणले, सर्व सृष्ट प्राणीमात्रांचा उगम ह्या शक्तीमध्ये होतो, म्हणजे श्रेष्ठ आणि कनिष्ठ असं असं सांगितलंय. आणि मग डोंगर, दऱ्या वगैरे हे सगळे आहेत, म्हणजे काय, हे संयोग आहे ह्या 2 शक्तींचा, म्हणजे परा आणि अपरा शक्ती ह्या एकत्र असतात, म्हणजे श्रेष्ठ आणि कनिष्ठ शक्ती. आणि मग हे जे काही भौतिक आणि आध्यात्मिक आहे ह्यांचा, म्हणजे जे काही भौतिक आहे, काही आध्यात्मिक आहे, म्हणजे आपण आध्यात्मिक आहोत आणि आपलं शरीर भौतिक आहे. तसंच प्रकृतीमध्ये ह्याचं म्हणजे ही विखुरलेलं आहे, असं भौतिक आणि आध्यात्मिक किंवा त्यांचा संयोग असं पद्धतीने. तर मग ह्याचा उत्पत्ती करता कोण आहेत, तर भगवंत स्वतः आहेत. आणि प्रलय करता पण भगवंत आहेत. म्हणजे काय, ही जी भौतिक प्रकृती आहे ना, ही निर्माण करतात भगवंत, म्हणजे पुढेच्या अध्यायात आपण अभ्यासणार आहोत. आणि मग ती कार्यान्वित करण्यासाठी तिचा विकास, पोषण जे काही आहे ते भगवंतच करतात. म्हणजे आपण जीव म्हणून या भौतिक प्रकृतीमध्ये येतो. मग आपण कौमारी अवस्था, म्हणजे आपण बाळ असतो, मग कौमारी अवस्थेत जातो, मग नंतर आपण म्हणजे तरुण अवस्थेत जातो, मग नंतर गृहस्थ बनतो, आणि मग नंतर आपल्याला म्हातारपण येऊन आपला मृत्यू होतो. म्हणजे ह्या आपल्याला जशा शरीराला अवस्था आहेत, तशा भौतिक प्रकृतीचा पण विकास होतो. म्हणजे ती कार्य, म्हणजे पहिल्यांदा ती निर्माण होते, मग ती कार्यान्वित होते, मग तिचा विकास होतो. मग त्यानंतर म्हणजे तिची एक ठराविक टप्प्यापर्यंत वाढ होते. आणि त्यानंतर मग तिचा ऱ्हास होत जातो हळूहळू. मग हे सगळं म्हणजे उत्पत्ती करता आणि प्रलय करता पण भगवंतच आहेत, हे आपण समजून घेतलं. मग आता पुढे काय सांगितलंय, की हे धनंजय, मग त्याची खालचा श्लोक राहिला तो मी वाचते. हा, हे धनंजय, माझ्याहून श्रेष्ठ असे दुसरे कोणतेही तत्व नाही. दोऱ्यात ओलेल्या मण्यांप्रमाणे सर्व काही माझ्यामध्ये आश्रित आहे. मग आता आपण हे समजून घेऊया, की भगवंतांच्याहून श्रेष्ठ असं कुठलंही तत्व नाही. म्हणजे परम पुरुष किंवा आदी पुरुष भगवंतांना म्हटलंय बरं का. आणि मग हे कशासाठी म्हटलंय, तर ते आपण समजून घेणार आहोत. तर जेव्हा भौतिक म्हणजे जी प्रकृती आहे, तर इथे निर्मिती होते, तर ती कशी होते, म्हणजे निर्मिती सगळ्या म्हणजे ह्या भौतिक प्रकृतीतल्या प्राणीमात्रांची, ते आपण समजून घेऊया. तर जे महत्त्व आहे म्हणजे काय, तर आपले जी म्हणजे आपली 5 ज्ञानेंद्रिय आहेत आणि आपली 5 कर्मेंद्रिय आहेत, बरोबर. तर हे मिळून 10 झाले. त्यानंतर मन, बुद्धी, अहंकार, आणि हे 3 झाले आपले सूक्ष्म म्हणजे काय म्हणतो सूक्ष्म शरीर. मग हे 13 झाले विषय. त्यानंतर आपले 5 जी महत्तत्व, 5 जी पंचतत्व आहेत, तर ती झाली मग 18 झाले. त्यानंतर भौतिक प्रकृतीचे 3 गुण म्हणजे हे 21 झाले. आणि मग ह्या इंद्रियांचे जे विषय असतात, म्हणजे
रूप, रस, गंध, चव आणि नाद हे मिळून 5 म्हणजे अशी एकूण तर म्हणजे हे एकूण म्हणजे हे 26 घटक आहेत. तर आणि मग आपला आत्मा म्हणजे असं तर हे मिळून काय बनतं तर म्हणजे त्या जीवात्म्यासाठी म्हणजे त्याच्या ह्याला महत्त्व म्हणले तर त्याद्वारे आपलं प्रकटीकरण होतं आणि मग भगवंत आपले म्हणजे आपल्यासारख्या जीवात्म्यांना म्हणजे ह्या प्रकृतीमध्ये म्हणजे आपल्याला ते गर्भस्थ करतात आणि त्यांच्या फक्त नेत्र कटाक्षाने म्हणजे हे पुढे आपण अभ्यासणार आहोत. तर ह्या भौतिक प्रकृतीच्या योनीमध्ये आपल्याला आपल्यासारखे जीवात्मे गर्भस्थ करत असतात ते. मग हे सगळं आपण समजून घेणार आहोत. पण हे कसं निर्माण होतं तर मग भगवंत काय करतात ही निर्मिती करतात आपल्याला म्हणजे भौतिक प्रकृतीमध्ये पाठवतात. पण ते पाठवताना काय करतात तर त्यांचे जे विस्तार आहेत आपण समजून घेऊया. तर त्यांचा जो पहिला विस्तार आहे तो म्हणजे बलरामजी आणि बलरामजींचे पण म्हणजे त्यानंतर पुढे विस्तार होतात. तर त्यामधला एक विस्तार आहे संकीर्षण आणि त्याच्यापासून काय तयार होतात की 5 विस्तार होतात ना त्यांचे जे विविध विस्तार होतात तर त्यापैकी महाविष्णू म्हणून आहे आणि जे शेष रूप पण बघतो ना आदिशेष त्यांचं रूप तर म्हणजे जे ते भगवंतांचाच विस्तार आहे आणि म्हणजे 5 विस्तार होतात ते संकीर्षण रूपाचे किंवा त्यांना महाविष्णू म्हणतात त्यांचे. तर कुठले होतात तर कर्णोदकशाही विष्णू, गर्भोदकशाही विष्णू, क्षीरोदकशाही विष्णू, आणखी महासंकीर्षण म्हणतात आणि शेष म्हणतात. मग महासंकीर्षण किंवा महाविष्णू म्हणजे जे आहे तर त्यांच्यापासून काय होतं तर ह्या महत्त्वांची निर्मिती होते मी जी सांगितली ती. मग त्यानंतर पुढे काय होतं तर हे जे कर्णोदकशाही विष्णू आहेत ते कर्णोदकशाही सागरामध्ये पहुडलेले असतात. त्यांच्या प्रत्येक ते श्वास घेतात आणि उच्छ्वास टाकतात तर त्याच्यातनं ह्या सगळ्या ब्रह्मांडाची निर्मिती होते पहा त्यांच्या इथे जी दाखवलीत ना तर हे कर्णोदकशाही विष्णू दाखवलेत पहा. हे कर्णोदकशाही विष्णू कर्णोदक सागरामध्ये किंवा त्याच्यामध्ये ते पहुडलेले आहेत आणि त्यानंतर मग दुसऱ्या प्रकारे भगवंत कसे काय करतात तर ह्यातल्या प्रत्येक ब्रह्मांडामध्ये भगवंत गर्भोदकशाही विष्णू म्हणून प्रवेश करतात. मग आपण जे असं जे शेषावर पहुडलेलं रूप पाहतो ना आणि लक्ष्मी माता त्यांचे पाय चेपित आहे आणि ते समुद्रामध्ये आहे मग ते म्हणजे काय गर्भोदकशाही विष्णू त्यांचं रूप आहे आणि मग ते काय करतात प्रत्येक ब्रह्मांडामध्ये अशा पद्धतीने ते प्रवेश करतात आणि मग प्रत्येक म्हणजे प्रत्येक जीवाच्या मध्ये किंवा अणुरेणूमध्ये सूक्ष्म पद्धतीने त्यांचं कुठलं रूप तर परमात्मा स्वरूप की जे क्षीरोदकशाही विष्णू म्हणून आहेत. तर प्रत्येकाच्या हृदयामध्ये ते परमात्मा स्वरूपात प्रवेश करतात आणि अशा पद्धतीनं ते आपल्या सगळ्यांचं नियंत्रण करत असतात आपल्या कर्मांचं साक्षी असतात ते. मग हे सगळं आपण आता समजून घेतलं म्हणून भगवंत काय म्हणतात माझ्याशिवाय श्रेष्ठ कोणतेही तत्व नाही आणि दोऱ्यात ओवलेल्या मण्याप्रमाणे माझ्यामध्ये असे म्हणजे मोत्याची जर माळ आहे पहा तर तो धागा आहे तो म्हणजे त्याला जोडून ठेवत असतो ना सगळ्या मण्यांना. जर ती माळ तुटली तर मणी विखुरतील ना. असं भगवंत काय करतात हे ब्रह्मांड हे ग्रहगोल हे तारे त्यांना आपल्या सगळ्या सर्वोच्च नियंत्रण शक्ती ज्या भगवंतांच्या आहेत त्याचे वेगवेगळे विविध विस्तार ते करतात आणि अशा पद्धतीने ग्रहण करून ठेवले. म्हणजे कसं की पहा म्हणजे एखाद्या शाळेचे जे किंवा प्रिन्सिपल असतात तर ते काही प्रत्यक्ष प्रत्येक वर्गात उपस्थित नसतात पण तिथले क्लास टीचर ह्या त्यांच्या शक्ती झाल्या आणि त्या प्रत्येक वर्गाचं नियंत्रण करतात. अगदी अशाच पद्धतीने भगवंतांनी अशा पद्धतीने सगळे ग्रहगोल तारे ब्रह्मांड आपल्यासारखे जीव यांना आपल्या शक्तीने असं दोऱ्यात ओलल्या मण्याप्रमाणे नियंत्रण केलं आणि ते सगळ्यामध्ये असतात वेगवेगळ्या रूपात पण ह्यापेक्षा ह्या सगळ्यांपासून ते अलिप्त असतात आणि ते आपल्या भगवत धामामध्ये नित्य लीला करत असतात तिथे रमण असतात आणि ते ह्या सगळ्या भौतिक प्रकृतीमध्ये आकर्षित होत नाहीत कारण ते कशात परिपूर्ण आहेत आणि ते पूर्णतः आध्यात्मिक आहेत. त्यामुळे त्या भौतिक आकर्षणामध्ये ते गुंतून पडत नाहीत. ह्याच्या पलीकडे असतात ते म्हणजे किंवा ह्या प्रकृतीचा ते भागही नसतात. मग ह्याला काय म्हणायचं एकाच वेळी ते सगळीकडे उपस्थित आहेत आणि सगळ्यापासून अलिप्त आहेत. त्याला म्हणायचं अचिंत्य भेदाभेद तत्व. तर हा सिद्धांत चैतन्य महाप्रभूंनी मांडला आणि त्याद्वारे आपण भगवंत किती परम म्हणजे किती शक्तिशाली आहेत किती परम पुरुष श्रेष्ठ आदि पुरुष आहेत आणि ते कशा पद्धतीनं म्हणजे आपली निर्मिती करतात हे सगळं आपण समजून घेतलं. मग आता आपण पुढे जाऊया म्हणजे ह्यातून आपण समजून घेतलं की कसे आपण भगवंतामध्ये आश्रित आहोत. आता आपण भगवंतांचं पुढचं स्वरूप म्हणजे कशा पद्धतीने आपण भगवंतांचं सानिध्य अनुभवू शकतो ह्या भौतिक प्रकृतीमध्ये ते आता इथून पुढे अभ्यासणार आहोत. 7.8 रसोहमप्सु कौन्तेय प्रभास्मि शशि सूर्ययोः प्रणव सर्व वेदेषु शब्दख्ये पौरुषम ऋषु. हे कोणते पाण्यामधील रस मी आहे चंद्र आणि सूर्याचा प्रकाश मी आहे वैदिक मंत्रामधील ओंकार मी आहे आकाशातील शब्द मी आणि मनुष्यामधील सामर्थ्य मी आहे. म्हणजे भगवंत काय म्हणतात की
पाण्याला रस म्हणजे मी आहे म्हणजे काय पहा, आता आपल्याला भरपूर तहान लागली तर आपल्याला तहान म्हणजे आपल्याला तहान भागण्यासाठी किंवा आपल्याला पाणी प्यायचंय, मग त्याच्याऐवजी आपल्याला दूध दिलं तर चालेल का? नाही, हो की नाही, आपली तहान नाही भागणार. मग आपल्याला जर खारट पाणी दिलं तर चालेल का? तरी पण आपल्याला नाही तहान. म्हणजेच काय, पाण्याची जी चव आहे ना, त्यामुळे आपली तृष्णा भागते, हो की नाही. मग जी चव आहे म्हणजे रस आहे पाण्याला, जो चव देणारं म्हणजे तत्व आहे, तर ते म्हणजे कोण आहेत? भगवंत स्वतः आहेत तिथे. म्हणजे आता पाणी पिताना आपल्याला नक्की आठवेल ना की हे भगवंतांचं स्वरूप आहे. अशा पद्धतीनं ह्या भौतिक प्रकृतीमध्ये भगवंत कशा पद्धतीने आपल्या शक्तींचा विस्तार करून चराचरात आपण म्हणतो ना भगवंत आहेत आणि त्यांच्या स्वरूपात ते विखरलेले आहेत, तर अशा पद्धतीने आपण भगवंतांना अनुभवू शकतो पहा. त्यानंतर आता म्हणजे अं, भगवंत आहेत म्हणजे काय, की भगवंतांच्या शरीरातून जी दिव्य प्रकाश ज्योती म्हणजे निघते, त्याला म्हणायचं ब्रह्मज्योती, प्रकाश किरण. आणि मग त्या ब्रह्मज्योतीतून सूर्याला प्रकाश मिळतो आणि सूर्य सगळ्या ग्रहगोल ताऱ्यांना देतो आणि हा प्रकाश चंद्राला देखील मिळतो. मग सूर्याने काय होतं, आपली वाढ व्हायला मदत होते, सगळ्या वनस्पतींची म्हणजे वाढ होण्यासाठी मदत होते, त्यांना म्हणजे त्यांच्यामध्ये अन्न तयार होण्याचा भाग होतो. म्हणजे आपण हे अभ्यासले, फोटोसिंथेसिस म्हणजे ही प्रक्रिया होत असते. आणि मग जे चंद्र असतो तो काय करतो, तो वनस्पतीमध्ये रस निर्माण करत असतो. म्हणजे भाज्यांना जी चव येते ना, एक विशिष्ट असते चव सगळ्या अन्न पदार्थांना, तर ते त्यासाठी चंद्रप्रकाशाची आवश्यकता असते. आणि मग चंद्राच्या प्रकाशामुळे भाज्यांना चव निर्माण होते, फळांना चव निर्माण होते, किंवा त्यांच्यामध्ये जो रस तयार होतो. मग ते म्हणजे कोण आहेत? भगवंत आहेत. म्हणजे चंद्र सूर्याचा प्रकाश भगवंत आहे. मग वैदिक मंत्रातला ओंकार, म्हणजे ओंकार हे पहिलं संबोधन आहे भगवंतांसाठी, म्हणजे तर तो म्हणजे कोण आहेत? भगवंत स्वतः आहेत बरं का. मग आकाशातला शब्द म्हणजे नाद, आपण थोडक्यात म्हणजे भगवंत आहेत. आणि मनुष्यामधलं सामर्थ्य म्हणजे काय, तर सामर्थ्य सगळ्या रूपाने म्हणजे शक्ती ह्या स्वरूपात, म्हणजे शक्ती म्हणजे शक्तिमानाची शक्ती म्हणजे भगवंत आहेत म्हणजे थोडक्यात. आणि मग सामर्थ्यासाठी दुसरा अर्थ आपण काय घ्यायचं, तर म्हणजे जे वीर्य आहे म्हणजे म्हणजे प्रजनन क्षमतेचं सामर्थ्य, ते म्हणजे कोण आहेत? भगवंत आहेत. मग अशा पद्धतीने भगवंतांच्या शक्ती ह्या सगळीकडे विखुरलेल्या आहेत आणि अशा पद्धतीने भगवंतांना आपण अनुभवू शकतो. मग आता आपण पुढे जाऊ. हा, मग इथं कसे भगवंत आहेत, तर पाण्याची चव मध्ये म्हणजे भगवंत आहेत, चंद्र सूर्याचा प्रकाश म्हणजे भगवंत आहेत, वैदिक मंत्राचा ओम म्हणजे भगवंत आहेत. त्यानंतर आकाशातला शब्द, मनुष्यातलं सामर्थ्य किंवा पृथ्वीचा सुगंध, किंवा आता अग्नी आहे तर त्याची उष्णता म्हणजे भगवंत आहेत, किंवा सर्व जीवांची जीवनशक्ती किंवा चेतनाशक्ती म्हणजे भगवंत आहेत, किंवा सर्व तपस्यांचं तप म्हणजे भगवंत आहेत, किंवा अस्तित्वात जेवढ्या काही वस्तू आहेत त्याचं बीज म्हणजे आपण म्हणतो मूळ जे बीज आहे, बीज जे प्रदाते पिता म्हणजे भगवंत आहेत. बुद्धिमानांची बुद्धी म्हणजे भगवंत आहेत. म्हणजे आपण विचार जो करतो ना बुद्धीने, हा सुद्धा म्हणजे कोणामुळे करतो? भगवंतांच्या कृपेमुळे करतो पहा. त्यानंतर शक्तिमानाची शक्ती म्हणजे भगवंत आहेत स्वतः म्हणजे पहा. आणि बलवानाचं बळ म्हणजे भगवंत आहेत. आणि धार्मिक तत्वांच्या विरुद्ध नसणारा म्हणजे धर्मतत्वाविरुद्ध असणारा म्हणजे काम, किंवा जे आपण लैंगिक जीवन म्हणतो, तर ते म्हणजे कोण आहे? भगवंत. म्हणजे काय, की धर्मतत्वानुसार असणारं काम, जीवनातलं काम म्हणजे भगवंत मी स्वतः आहे असं सांगते. म्हणजे केवढ्या उच्च स्तरावर आहे बघा, ते पवित्र आहे कृष्ण भावना. म्हणजे काय, की गृहस्थाश्रमामध्ये आपण इंद्रिय तृप्तीपेक्षा आपण म्हणजे आपलं जे संयमित कामजीवन आपण जगतो, तर त्याचा उद्देश काय असावा? इंद्रिय तृप्ती असू नये, तर आपण अशी पिढी पुढची निर्माण करणं आणि असे संतान निर्माण करणं हे असावं. आणि मग त्याला ते म्हणजे काय असतं, तर भगवंत स्वतः आहेत. आणि आणि जे असे निर्माण झालेले संतती आहे किंवा संतान आहेत, तर त्यांना देखील कृष्ण भावनेमध्ये आणणं हे आपल्या माता पित्यांचं आपल्यासारखे उत्तरदायित्व आहे. मग ही कृष्ण भावना आहे, म्हणजे इतकं पवित्र ते आहे आणि त्याला इतकी उंची आहे. मग असं जे धर्मतत्वानुसार जो काम आहे, तर तो म्हणजे कोण आहेत? भगवंत स्वतः आहेत. मग आता आपण पुढे जाऊ. हा, मग सात्विक, राजसिक, तामसिक हे सर्व भाव माझ्या शक्तीनेच अभिव्यक्त होतात. एका दृष्टीने मी सर्व काही आहे, परंतु मी स्वतंत्र आहे, मी प्राकृतिक गुणांच्या अधीन नाही, उलट तेच माझ्या अधीन आहेत. म्हणजे सात्विक, राजसिक, तामसिक हे तीन गुण कोणामुळे? भगवंतामुळे. असं का म्हटलंय, तर माया ही भगवंतांच्या नियंत्रणाखाली असते, हो की नाही. आपण मायाच्या नियंत्रणाखाली असतो, मायाशक्तीच्या, पण मायाशक्तीचे नियंत्रक कोण आहेत? भगवंत स्वतः आहेत. त्यामुळे मायाचे तीन गुण कोण तयार करतात? तर भगवंतांच्या मुळेच, त्या मायाशक्तीमुळे. म्हणजे ती एक प्रकारे शक्ती आहे आणि त्याचं नियंत्रण
नियंत्रण कोण करतात? भगवंत. भगवंतांच्या मुळेच ते प्रकट होतात. अभिव्यक्त म्हणजे प्रकट होतात. एका दृष्टीने काय, भगवंतच स्वतः हे सर्व काही आहेत, म्हणजे ते वेगवेगळ्या रूपांमध्ये आणि सर्व करत आहेत त्यांच्या शक्तीने. पण भगवंत ह्या सगळ्यांपासून वेगळे आहेत त्याच वेळी. मग ह्यालाच म्हणायचं अचिंत्य भेदाभेद, स्वतंत्र आहेत. आणि मग प्राकृतिक गुणांच्या भगवंत अधीन नाहीत, कारण भगवंत या भौतिक गोष्टीमध्ये पडत नाहीत. आपल्यासारख्या जीवांना त्यांनी सगळ्या सोयी उपलब्ध करून दिल्यात, आवश्यकता पूर्ण करण्यासाठीच्या गरजा उपलब्ध करून दिल्यात. पण आपल्या ढवळ करत नाहीत आणि त्यांनी आपल्याला ते व्यक्तिगत स्वातंत्र्य तरी दिलेच, पण स्वतः भगवंतही ह्या सगळ्या गुणांच्या अधीन नाहीत. ह्या गुणांच्या ते पलीकडे आहेत, म्हणजे गुणातीत आहेत, म्हणजे या सगळ्याच्या पलीकडे आहेत. आणि तेच काय करतात, म्हणजे ह्या म्हणजे ते ह्या सगळ्याचं नियंत्रण करतात, म्हणजे ह्या मायाशक्तीचं. म्हणून भगवंतांनी म्हणजे ते भगवंत काय म्हणतात, तेच माझ्या अधीन आहेत. मग हे आपण समजून घ्या, म्हणजे हे सुद्धा दैवी शक्तीनंच भगवंतांच्या एक प्रकारे ह्या मायेचं नियंत्रण होतं. आणि त्यामुळं त्याद्वारे म्हणजे 3 गुणांच्या प्रभावाखाली आपण येतो. मग हे आपण समजून घेतलं. मग आता ह्या त्रिगुणांनी काय होतं, तर सात्विक, राजसिक, तामसिक मोहित झाल्यामुळे संपूर्ण जग त्रिगुणातीत अविनाशी आहे, म्हणजे मी आहे हे माझे स्वरूप जाणत नाही. म्हणजे पहा, आपण ह्या 3 गुणांनी असे बांधलेले असतो आणि त्यामुळं म्हणजे त्याच्या प्रभावाखाली असतो. म्हणून मोहित झाल्यामुळे असं म्हटलंय, आपण सगळे जीवात्मा म्हणून प्रकृतीमध्ये येतो तेव्हा 3 गुणांच्या प्रभावाखाली येतो आणि त्यामुळे काय होतं, मोहित होतं असं भगवंत म्हणताय. सगळे जग म्हणजे सगळीकडे, म्हणजे संपूर्ण जगात म्हणजे जे काही जीव आहेत ते सगळे अशा पद्धतीचे आहेत, म्हणजे भौतिक जगामध्ये. मग त्रिगुणातीत आणि अविनाशी कोण आहेत, तर भगवंत आहेत स्वतः. मग ते माझे स्वरूप जाणत नाहीत असं म्हणतात. तर याचा अर्थ काय, की आपल्यासारखी जी अपूर्ण इंद्रिय आहेत आपल्यासारखी, की नाही, आणि जी गोष्ट म्हणजे आध्यात्मिक आहे पूर्णतः, ती आपल्यासारखं भौतिक शरीर आणि अपूर्ण इंद्रियांनी आपण जाणू का, म्हणजे तार्किक म्हणजे तार्किक म्हणजे जे काही असतात, म्हणजे तर्क करून किंवा तार्किक बुद्धीनं आपण म्हणतो, असं जाणू शकू का? तर आपल्या त्या बुद्धीच्या आणि विचारांच्या कल्पनेच्या सगळे पलीकडे आहेत भगवंत. आपण जाणूच नाही शकणार की जी पूर्ण आध्यात्मिक गोष्ट आहे, जी परिपूर्ण गोष्ट आहे, म्हणजे कोण, भगवंत आहेत. ती आपल्या अपुऱ्या इंद्रियांनी आणि आपल्याला म्हणजे दूरचं पाहायला टेलिस्कोप लागतो किंवा सूक्ष्म गोष्टी पाहायला आपल्याला मायक्रोस्कोप लागतो. अशा अपूर्ण इंद्रियांनी आणि अशा आपल्या म्हणजे जी आपली बुद्धी आहे, तर म्हणजे हे सगळ्याचं नियंत्रण भगवंतांकडून होते. तर मग आपण असे जी पूर्ण आध्यात्मिक गोष्ट आहे ते आपल्या मनाने, तर्काने जाणू शकण्याचे हे सगळं पलीकडेच आहे. हा भाग आपण समजून घेतला पाहिजे. आणि मग भगवंतांना जाणण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, तर हे आता आपण समजून घेणार आहोत. त्याची पुढचा श्लोक. ओके. हा, मग भगवंत कसे आहेत, तर ते आपण आता समजून घेऊया. आणि मग आपल्याला भगवंतां म्हणजे मायेच्या ह्या पलीकडे जायचंय, तर मग भगवंतांची कशी कृपा संपादन करता येईल, तर ह्याच्यातून आपण शिकणार आहोत. हा खूप महत्वाचा श्लोक आहे, तर आपण सगळ्यांनी म्हणजे ऐकूया. 7.14. दैवी ह्यशा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते मायामेतां तरन्ति ते. 3 प्राकृतिक गुणांनी युक्त असलेली माझी दैवी मायाशक्ती ही अतिशय दुस्तर आहे, परंतु जे मला शरण आले आहेत ते मायेला सहजपणे तरुण पलीकडे जातात. म्हणजे काय, की आता हे चित्रात दाखवले पहा, आपण जर समुद्रात पडलो एखाद्या मोठ्या आणि आपल्याला जर म्हणजे काही मदत हवी, तर बघा आताच्या काळात आपण काय करू, की ह्युमन डिझास्टर म्हणजे सिस्टीम असते, तर त्यांची मदत मागू, मग त्यांचं हेलिकॉप्टर येतं, आपण पाहतो पूर वगैरे अशा ठिकाणी येतात तर मदत होते, हो की नाही. अगदी असंच आहे बरं का. म्हणजे हे उदाहरणाद्वारे आपण समजून घेऊया. म्हणजे एखादा खूप उत्तम पोहणारा जलतरणपटू आहे बरं का, त्याला आपण सांगितलं तू समुद्र पोहून जा, त्याला शक्य होईल का, म्हणजे असा जलतरणपटू की ज्याला अगदी सुवर्ण पदक मिळालं, त्याला आपण सांगितलं तू खड्ड्यात पोह, जमेल का? हो, एखाद्या डबक्यात पोहायला सांगितलं जमेल का त्याला, तर नाही की नाही. म्हणजेच काय, की आपलं भौतिक प्रकृतीतलं जीवन जे आहे तर अतिशय दुस्तर आहे, म्हणजे कठीण आहे, अवघड आहे. 3 गुणांनी आपण बांधलेले आहोत. आणि म्हणजे दैवी मायाशक्ती आहे, कारण भगवंतांच्याकडून मायाशक्तीचं नियंत्रण आहे, म्हणून भगवंतांची ती एक शक्तीच आहे, म्हणजे कनिष्ठ शक्ती आहे. म्हणून ते म्हणतात माझी दैवी मायाशक्ती ही दुस्तर म्हणजे अवघड आहे, कठीण आहे पार करून जायला. आणि जे मला शरण आले आहेत, म्हणजे जे भगवंतांना शरण येतात, भगवंतांची भक्तिमय प्रेमय सेवा करतात, भगवंतांचे आपलं असलेलं जे नातं आहे ज्याचं आपल्याला विस्मरण झालं या भौतिक प्रकृतीमध्ये येऊन, त्या मायेच्या प्रभावाखाली आपण असल्यामुळे, तर ते जागृत जेव्हा आपण करू आणि ते नातं समजून घेऊन आपण भगवंताचे नित्य दास आहोत आणि भगवंताचे जीवात्मक अंश आहोत, असं असं जेव्हा आपल्याला समजेल आणि मग आपण भगवंतांना शरण जाऊन भगवंतांची भक्तिमय प्रेमय सेवा करू, तेव्हा काय होतं, त्या मायेला अगदी सहज तरून आपण पलीकडे जातो. म्हणजे काय, आता आपण भाग समजून घेऊया. म्हणजे
आपण गुण ह्या शब्दाचा दुसरा अर्थ आहे म्हणजे दोर बरं का. मग असं आपण समजूया की ज्यांचे हातपाय दोरखंडाने बांधलेले आहेत असे घट्ट, तर अशा बद्ध जीवाला म्हणजे आपल्यासारख्या दुसरा बद्ध जीव कसं काय मुक्त करू शकेल बरं? असं कधी होईल का हो? नाही की नाही. तर म्हणजे आपल्यासारख्या जीवाला जर मुक्त करायचं असेल तर ते कोण करू शकतील की जो मुक्त आहे ह्या सगळ्या गुणातून. मग असे ह्या गुणांच्या पलीकडे मग असे कोण आहेत? भगवंत आहेत. म्हणजे भगवंतच आपल्याला मुक्त करू शकतील हो की नाही, ह्या बंधनातून, ह्या जखड म्हणजे ह्या दोराने आपलं जखडलंय, मायारूपी दोर आहे म्हणजे ह्या तीन गुणांची, आणि त्याच्यात आपण बद्ध झालो आहोत जीव म्हणून, बांधले गेलेलो. मग ही दोर कोण सोडवेल? तर भगवंतच मुक्त करू शकतील. किंवा कोण करू शकतील? तर भगवंतांचे प्रामाणिक प्रतिनिधी म्हणजे कोण? प्रमाणित आध्यात्मिक गुरु हे आपल्याला मुक्त करू शकतात या बंधनातून. आणि म्हणून आपण काय केलं पाहिजे? भगवंतांना शरण गेलं पाहिजे. आणि अशा प्रमाणित आध्यात्मिक जे गुरु आहेत तर त्यांचा आश्रय घेऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण भगवंतांची भक्तिमय प्रेममय सेवा करण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. मग तेव्हा काय होतं? आपल्याला ते ज्ञान देतात, शास्त्राच्या विधिविधानांचं आपण पालन करायला लागतो, भक्ती साधनेचे सेवेचे प्रयत्न त्यांच्या मार्गदर्शनाखाली करतो. आणि मग त्याद्वारे काय होतं? आपण कृष्ण भावनेमध्ये दृढ होतो, कृष्णांच्या संतुष्टीसाठी कार्य करायला लागतो, नवविध भक्ती करतो, वेगवेगळे व्रत करतो, म्हणजे शास्त्रामध्ये सांगितलेली आहेत त्यानुसार साधना भक्तीचे वेगवेगळे प्रयत्न करतो, वेगवेगळ्या सेवा द्यायचे प्रयत्न करतो, आणि कृष्ण महादेवमध्ये हळूहळू अग्रेसर होतो. आणि असे जेव्हा होतो तेव्हा आपण निश्चितच गुणातीत होतो हो की नाही. आणि मग मायेला सहजपणे तरुण आपण पलीकडे जाऊ शकतो. म्हणून भगवंत असं सांगतात की जे मला शरण येतात म्हणजे काय? मामेव ये प्रपद्यन्ते, जे मला शरण येतात, माया मेताम तरंती, तेच नक्की ह्या मायेला तरुण पलीकडे जाऊ शकतात. मग आता आपण पुढे जाऊ. पुढचं स्लाइड घेऊ. 7.50. न मां दुष्कृतिनो मूढा प्रपद्यन्ते नराधमा मायया परतज्ञाना आसुरं भावमाश्रिता. जे अत्यंत मूर्ख दुष्ट आहेत, नराधम आहेत, ज्यांचे ज्ञान मायेमुळे नष्ट झाले आहे आणि जे असुरांची नास्तिक प्रवृत्ती धारण करतात, ते मला शरण येत नाहीत. म्हणजे काय? की आता भगवंतांनी सांगितले की जे भगवंत जेव्हा मनुष्य अवतार घेऊन येतात बरं का, म्हणजे मनुष्य अवतारात येतात, इथे प्रकट होतात, तर त्यावेळेला जे मूर्ख आणि दुष्ट लोक आहेत तर ते समजू शकत नाहीत. ते भगवंतांना सामान्य मनुष्य समजतात. आणि म्हणजे असे जे नराधम आहेत किंवा ज्यांचे ज्ञान मायेमुळे नष्ट झाले, आणि मग त्यांना काय म्हटलंय? हे असुर म्हणजे त्यांची नास्तिक प्रवृत्ती असते की म्हणजे तर ती त्यामुळे ते काय करतात? भगवंतांचं कधी तेच पूर्ण पुरुषोत्तम भगवंत आहेत किंवा भगवंत असे कोण आहेत? सर्व कारणांचे कारण, सर्वश्रेष्ठ असे कोण आहेत? सर्वोच्च नियंत्रक भगवंत आहे, हे ते समजू शकत नाहीत. असे असुरी प्रवृत्तीचे लोक म्हटले, त्यांना असुर म्हटले. नास्तिक असतात ते, त्यांचा भगवंतावर विश्वास नसतो, दृढ श्रद्धा नसते, आणि मग त्यामुळे ते शरण येत नाहीत. मग आता हे कसे असतात हे पटकन आपण समजून घेऊया बरं का. म्हणजे जे असे मूर्ख लोक असतात तर त्यांच्यामध्ये काय असतं की म्हणजे आपण असं पाहिलंय का हो, वेगवेगळे तत्ववेत्ते किंवा ज्ञानी लोक किंवा बुद्धिवादी लोक असतात किंवा राजकारणी असतात, तर मग हे काय करत असतात? ह्या भौतिक जीवनामध्ये वेगवेगळ्या योजना आखत असतात बरं का. आणि मग ते असे असतात नास्तिकवादी असल्यामुळे ते काय करत असतात? तर त्यांना हे भगवंत आहे किंवा अशी काही श्रद्धा नसते, विश्वास नसते, किंवा म्हणजे त्यांचा म्हणजे ते नास्तिकवादी असल्यामुळे ते जाणून घेण्याचा प्रयत्न करत नाहीत, आणि मग ते वेगवेगळ्या योजना आखतात बरं का. म्हणजे या स्वामित्व गाजवण्याची त्यांची जी वृत्ती असते या भौतिक प्रकृतीमध्ये, तर त्याद्वारे, आणि त्याद्वारे काय करतात? ते वेगवेगळ्या योजना ऐकतात. पण भौतिक शक्ती जी आहे भगवंतांची म्हणजे जी माया शक्ती आहे, ती म्हणजे इतकी म्हणजे प्रबळ आहे किंवा दैवी आहे, ती भगवंतांची शक्ती असल्यामुळे ती सगळ्या त्यांची योजना निष्फळ ठरवते, त्यांच्या उलथून लावते सगळ्या योजना. असं होतं त्यांचं. पण आपण पाहिलं की ऋषीमुनी वेगवेगळे आहेत, तर प्रल्हादांसारखे भक्त आहेत म्हणजे वेगवेगळे, तर म्हणजे जनकांसारखे राजे आहेत. ह्यांनी काय केलं? भगवंतांचे पूर्ण पुरुषोत्तम रूप, सर्वोच्च म्हणजे नियंत्रक, म्हणजे सर्व कारणांचे कारण, हे सगळं जाणलंय तत्वतः भगवंतांना. आणि ते काय केले? भगवंतांना असे उत्तम ज्ञानी बुद्धिमान लोक शरण जातात आणि भगवंतांची भक्तिमय प्रेममय सेवा करतात. म्हणजे अगदी देवदेवतांना सुद्धा भगवंत समजणं कठीण आहे पहा, भगवंतांचं स्वरूप. पण ह्यांचं काय होतं? हे मूर्ख असतात लोक, म्हणजे का दुष्ट असतात, म्हणजे त्यांना
म्हणजे ते नास्तिकवादी असतात किंवा असुर प्रवृत्तीच्या पुढे नराधम म्हटले म्हणे त्यांना. मग त्यामुळे काय होतं, ज्ञान मायेमुळे, मायाच्या प्रभावाखाली आल्यामुळे त्यांना हे भगवंतांच्या विषयीचं ज्ञानच नष्ट झालेलं असतं, म्हणजे तमोगुणाच्या प्रभावाखाली आले असतात. आणि मग ह्यांची त्यामुळे कशी असते, नास्तिक प्रवृत्ती असते. म्हणजे जरी त्यांना त्यांच्या बुद्धी असली त्यांच्यामध्ये समजा, तर ती त्याचा ते दुरुपयोग करत असतात भगवंतांनी दिलेल्या बुद्धीचा. म्हणजे भगवंतांनी दिलेल्या बुद्धीचा ते उपयोग काय करत असतात, तर वेगवेगळ्या चांगल्या वाईट योजना पण म्हणजे आखण्यासाठी बुद्धीच लागते ना. मग त्याचा उपयोग ते दुरुपयोग करून अशा वाईट योजना करण्यात किंवा कुकर्म करण्यात त्याचा उपयोग करत असतात. मग त्यामुळे ते काय होतं, मायेच्या प्रभावाखाली, म्हणजे माया त्यांना काय करते, त्यांचे सगळे जे असे योजना असते ते उधळून लावते. म्हणजे आणि मग ती नास्तिक प्रवृत्ती त्यामुळे त्यांच्यासाठी असते. म्हणजे त्यांना भगवंतांच्या फक्त शक्तींचा उपभोग घ्यायचा असतो, या अस्तित्वात ज्या आहेत त्या, किंवा ऐश्वर्यांचा. आणि त्यांना भगवंतांशी म्हणजे शरण जायचं नसतं, किंवा त्यांचा भगवंतांच्यावर विश्वास नसतो, किंवा म्हणजे ते काय त्यांचं ते त्यांचं काय होतं, की ते म्हणजे भगवंतांनी ज्या काही ऐश्वर निर्माण केली, तर त्यांचा उपभोग घेण्यासाठीच ते प्रयत्न करतात त्या ऐश्वर्यांचा, ज्या निसर्गामध्ये आहेत त्या. म्हणजे याचं उदाहरण म्हणजे रावण आणि हिरण्यकशिपू आहेत. तर त्यांना काय होतं, तर म्हणजे पूर्ण त्रिलोका, म्हणजे काय म्हणतात, त्यांना त्रिलोकावर राज्य करायचं होतं हिरण्यकशिपूला. आणि त्यासाठी त्यांनी म्हणजे हे केलं होतं, तप केलं होतं, आणि वेगवेगळे वर मागून घेतले होते ब्रह्माजींकडून, असं पद्धतीने म्हणजे. आणि शरीराला कष्टदायक असे तप केलं होतं त्यांनी. म्हणजे किंवा रावणाला काय, सगळं ऐश्वर होतं रावणाला, आणि रावणाचे स्वामित्व गाजवण्याची इच्छा होती. म्हणजे आणि त्यांनी स्वतःच्या बुद्धिमत्तेचा उपयोग काय केला, तर सीतामाईंचं अपहरण केलं. म्हणजे काय, की ते अशाच कृतीमध्ये गुंतलेले असतात, म्हणजे असुरी प्रवृत्तीचे असतात. आणि मग त्यांचं मायामुळे ज्ञान नष्ट झालेलं असतं. मग हे आपण इथे समजून घेतलं. आणि मग जे असे लोक असतात ते काय करतात, म्हणजे आपल्या बुद्धीचा दुरुपयोग करतात. म्हणजे आणि त्यामुळे काय होतं, की म्हणजे ते भगवंतांना शरण येत नाहीत. म्हणजे असे 4 प्रकारचे सांगितले. मग मूर्ख ह्याचं उदाहरण काय, तर गाढव. म्हणजे गाढव काय करतं, की दिवस रात्र काबाड कष्ट करतं आपल्या नोकराचं, त्यांना म्हणजे आपल्या मालकांना स्वामी मानून, मग ते देतील तेवढंच अन्नपदार्थ ते खातं. आणि मग त्यानंतर ते ओझं वाहतच असतं दिवस रात्र, आणि त्यातच ते समाधान मानतं. आणि मग म्हणजे आपले जे स्वामी आहेत ते आपल्याला काठीने मारतील म्हणून ते काम करत राहतं. आणि मग थोडीशी काहीतरी विश्रांती घेत ते. आणि त्यानंतर काय करते गाढव, तर आपली कामेच्छा भागवण्यासाठी गाढवणीच्या ते लाथा देखील खातं. आणि अशा पद्धतीनं म्हणजे ते जीवन कंठत असतं. आणि मग साधू म्हणजे अशा चांगल्या लोकांच्या संगतीत आलं, तर ते गाढव पण गायला लागतं. म्हणजे असं उच्च स्वरातलं गाणं ऐकलं नंतर ते गाढव पण गातं. पण ते कसं असतं, बेसुरं गातं. आणि त्यामुळे काय होतं, सगळ्यांना ते करणं कर्कश वाटून त्याचा त्रासच वाटतो. म्हणजे आपल्यासारख्या सामान्यांची अशी स्थिती होते. म्हणजे आपण साधू संतांच्या संगतीत आलो, तर आपण जर तमोगुणी म्हणजे असेल तर, किंवा असे जे असतील मूर्ख लोक, तर त्यांचं असं होतं. त्याचं उदाहरण म्हणजे गाढवाचं दिलंय. मग दुष्ट लोक म्हणजे काय, तर त्याचं उदाहरण आपण अभ्यासलं, की जे असे असतात म्हणजे नराधम किंवा दुष्ट, तर ते काय करतात, तर ते अशा पद्धतीने आपल्या बुद्धीचा म्हणजे दुरुपयोग करतात. म्हणजे आणि त्याद्वारे काय होतं, तर म्हणजे त्यांचं पतन होतं. म्हणजे त्यांना नराधम असं म्हटलंय, म्हणजे नीच मनुष्य असं म्हटलंय. म्हणजे तर म्हणजे मग त्यावरून आपण काय समजून घेतलं, की अशा पद्धतीची वृत्ती ही असुरी लोकांमध्ये असते. मग त्याचं हे वर्णन आहे. आणि त्यांना काय म्हणले, माया परत ज्ञान. म्हणजे काय, की म्हणजे असे मायाशक्तीच्या प्रभावामुळे ते व्यर्थ त्यांचं होतं जीवन. म्हणजे मोठे मोठे तत्वज्ञानी असतात, किंवा कवी, साहित्यिक, वैज्ञानिक असतात, पण मायाशक्ती त्यांची दिशाभूल करते. आणि म्हणून ते भगवंतांची काय करतात, अवज्ञा करतात. तर अशा पद्धतीचे हे लोक असतात. मग हे जे लोक असतात हे भगवंतांना कधीही शरण जात नाहीत. मग आता आपण पुढे जाऊ. हा, मग इथे उदाहरण दिलंय पहा. इथे हिरण्यकश्यपूचं उदाहरण दिलंय. मग आता नराधमांचं उदाहरण म्हणजे काय, तर हे आपण चित्रातनं समजून घेऊ. हिरण्यकश्यपूने काय केलं, तर भरपूर तप केलं. इतकं तप केलं की त्याच्या अंगाभोवती वाळूळ झालं. आणखी त्याचं एक बाजू म्हणजे त्यांनी कुरतडून टाकली. म्हणजे तर म्हणजे अशा पद्धतीने ते तप शरीराला क्लेश देणारं तप, म्हणजे स्वतःच्या मनानेच, असं शास्त्रसंमत तप नाही. हे 18व्या अध्यायात आपण अभ्यासणार आहोत पुन्हा. तर हे आपल्या मनानेच तप करतात. म्हणजे आपल्याला मनाने जे इच्छा असेल ते, म्हणजे तर हे शास्त्रसंमत नाहीये. त्याद्वारे आपण परमात्म्याला, आपल्या शरीरातल्या एक प्रकारे हृदयस्थ परमात्म्याला, भगवंतांचं जे स्वरूप आहे त्याला आपण छळ करत असतो. ते पुढे आपण अभ्यासणार आहोत 18व्या अध्यायात. मग इथे जगाई मदाई ह्यांना काय म्हटलंय, नराधम म्हटलंय. त्या चित्रात दाखवलेत पहा.
पहा. तर हे अत्यंत दुष्ट होते, म्हणजे ब्राह्मण कुळात जन्मलेले होते, पण अत्यंत वाईट कुकर्म करणारे होते आणि सगळं चोरी, मद्यपान असे सगळे वाईट विषय ते करत होते. आणि मग तिथे भगवंत जे आहेत त्यांचं म्हणजे भगवंतांचे जे भक्त आहेत, म्हणजे चैतन्य महाप्रभू आहेत, त्यांच्या अवतारात म्हणजे भगवंत स्वतः आले. त्यांचे भक्त स्वामी नित्यानंद म्हणून, तर त्यांना वाटलं की यांचा उद्धार व्हावा, आपण यांना पवित्र हरिमंत्राचा जप करायला सांगू, म्हणून ते सांगतात त्यांना. तर ते अंगावर त्यांच्या धावून येतात, म्हणजे त्यातला जो मदाई असतो तो धावून येतो आणि त्यांच्या डोक्याला दगडाने असं दगड फेकून मारतो. खोप खोप पडते डोक्याला, रक्त यायला लागतं. मग हा सगळं मग तरी देखील ते सांगतात की तुम्ही पवित्र महामंत्राचा जप करा. मग त्याला थांबवतात जगाई आणि म्हणजे आणि तोपर्यंत काय होतं, चैतन्य महाप्रभूंना हा विषय कळतो भक्तजनांना म्हणजे च्याद्वारे. आणि मग ते चैतन्य महाप्रभू स्वतः तिथे येतात आणि ते प्रत्यक्ष भगवंत आहेत, ते सुदर्शन चक्राला आव्हान करतात, चित्रात दाखवले पहा. मग तेव्हा स्वामी नित्यानंद हे कोण आहेत, तर बलरामजींचा अवतार आहेत. मग ते त्यांना प्रार्थना करतात आणि सांगतात की आपण आपल्या ह्या म्हणजे जन्मातल्या म्हणजे अवताराचं म्हणजे किंवा प्रकटीकरणाचं ध्येय काय, करुणा करुणा अवतार आहे तो. तर आपण यांना क्षमा करा, आपण म्हणजे प्रार्थना करतात ते. मग हे सगळं बघून ते भारावून जातात दोघे आणि ते म्हणजे त्यांच्या म्हणजे चरणाशी येतात आणि मग ते सांगतात की मी उद्धार म्हणजे मी क्षमा करेन, पण म्हणजे जर पवित्र महामंत्राचा जप करणार असतील आणि ही सगळी कुकर्म सोडून देणार असतील तर मी यांना क्षमा करेन. मग अशा पद्धतीने भगवंतांचं म्हणजे हा जो अवतार आहे तो अशा म्हणजे पतित जीवांचा उद्धार करून त्यांना भक्ती मार्गामध्ये आणण्यासाठी किंवा त्यांना त्यांच्या मुखी हरिनाम येऊन त्यांना मोक्षाचा मार्ग खुला करण्यासाठी, म्हणजे हे वैशिष्ट्य आहे ह्या अवताराचं. आणि म्हणून त्याला काय म्हटलंय, करुणा अवतार असं म्हटलंय. आणि ते चैतन्य महाप्रभूंनी अशा पद्धतीने त्यांचा उद्धार केला. हे आपण समजून घेतलं. आता आपण पुढे जाऊ. इथे आपण गाढवाचं चित्र पाहतो, म्हणजे अशा पद्धतीचे हे 4 प्रकारचे लोक असतात. मग आता पुढे बघू आपण. चतुर्विधा भजन्ते मां जना सुकृतिनोऽर्जुन आर्तो जिज्ञासुरर्थार्थी ज्ञानी च भरतर्षभ. हे भरत श्रेष्ठ अर्जुना, 4 प्रकारचे लोक, 4 प्रकारचे पुण्यात्मा माझी भक्ती करू लागतात. अर्थ अर्थार्थी, जिज्ञासू आणि ज्ञानी. म्हणजे काय, की आता जे भगवंताकडे येत नाहीत ते पाहिले आपण. मग भगवंताकडे कोण जातं हे आपण अभ्यासणार आहोत. तर 4 प्रकारचे पुण्यात्मा म्हटले बरं का. भगवंतांची म्हणजे भक्ती करू शकतात. तर ते असे पुण्यात्मे म्हटले, म्हणजे जे आर्त म्हणजे जे खूप संकटात सापडतात, आता कुठलाच मार्ग नाही, तेव्हा भगवंतांच्या शरणाशी जातो तो आणि म्हणतो की मला तुम्ही मदत करा, म्हणजे प्रार्थना करतो. मग असे जे आर्त असतात ते भगवंतांची भक्तिमय सेवेमध्ये येतात, म्हणजे सकाम इच्छा असतात त्यांना, म्हणजे त्यांना काहीतरी मदत हवी असते, संकटात सापडले त्यातनं सुटका, मग ती सकाम इच्छा झाली म्हणजे आसक्ती असतात त्यांच्या, त्यासाठी ते भगवंतांच्या म्हणजे चरणांखाली येतात किंवा शरणासाठी येतात किंवा आश्रयासाठी येतात असं आपण म्हणू. आणि अर्थार्थी म्हणजे ज्यांना धनप्राप्तीची इच्छा हवी असते, मग ते येतात भगवंतांच्या आश्रयाखाली. किंवा जिज्ञासू म्हणजे काय, की ज्यांना परमात्मा काय आहे, भगवंत कोण आहे, हे सगळं ज्ञान म्हणजे इच्छापूर्ती हा येतो असतो की नाही, म्हणजे त्यांना काहीतरी इच्छा फल असतं किंवा त्यांना काहीतरी फळाची अपेक्षा असते, म्हणजे हे सकाम झाले, सगळे सकाम इच्छा असणारे. ज्ञानी म्हणजे काय, ज्यांना भगवंताविषयीचं हे ज्ञान की भगवंत कोण आहे, तर आपले नित्य स्वामी आहेत, आपण त्यांचे नित्य दास आहोत आणि आपण भगवंतांचे जीवात्मक अंश आहोत, हे ज्यांनी जाणलेलं असतं म्हणजे. तर असे जे कोण आहेत ते ज्ञानी असतात. मग असे जे ज्ञानी भक्त असतात ते भगवंतांचे शुद्ध भक्त असतात आणि ते कशाची अपेक्षा करत नाहीत, म्हणजे अपेक्षा विरहित कर्म किंवा आसक्ती विरहित कर्म करतात आणि फळाची अपेक्षा न करता भगवंतांच्या संतुष्टीसाठी जे कार्य करतात, तर असे ते असतात. ते ज्ञानी म्हणजे शुद्ध भक्त असतात आणि ते भगवंतांच्या भक्तिमय प्रेममय सेवेमध्ये रममाण असतात. मग जेव्हा अर्थार्थी जिज्ञासू असते, जेव्हा एखाद्या शुद्ध भक्ताच्या संगतीत किंवा प्रमाणित आध्यात्मिक गुरूंच्या संगतीत येतात, तेव्हा त्यांच्या पण या सकार इच्छा किंवा इंद्रिय तृप्तीचे विषय या आसक्ती नष्ट होतात, हळूहळू क्षीण होतात आणि ते देखील असे ज्ञानी शुद्ध भक्त म्हणून कृष्ण भावनेमध्ये दृढ होऊ शकतात. आता आपण पुढे जाऊ. हा, त्याची उदाहरण आहेत पहा. तर इथे दाखवलंय चित्रामध्ये. तर हा आर्त भक्त म्हणजे कोण आहे, तर गजेंद्र आहे. मग गजेंद्राने ह्या अनेक वर्ष म्हणजे त्याचा तोल तळ्यामध्ये गेला आणि तिथे त्याचा पाय मगरीने धरला. मग त्या दोघांमध्ये युद्ध झालं अनेक वर्ष. मग जेव्हा त्यांनी आर्ततेने
प्रार्थना केल्या भगवंतांना, गजेंद्र मोक्ष स्तोत्र म्हणतात, ते प्रार्थना आहेत, खूप सुंदर प्रार्थना आहेत विष्णूंना केलेल्या त्यांनी. तर तेव्हा विष्णू गरुडावरून म्हणजे आले त्यांच्याकडे मदतीला, धावून आले तात्काळ. आणि ते इतके तात्काळ आले की त्यांच्या एका हातात त्यांनी गरुडाला, म्हणजे इतका त्यांचा वेग होता की एका हातात त्यांनी गरुडाला धरलं होतं आणि एका हातात त्यांचं म्हणजे पितांबर आहे ते त्यांनी धरलं होतं, म्हणजे इतकं ते उडत होतं, म्हणजे इतके तात्काळ भक्तांच्या मदतीला ते धावून येतात पहा. आणि भक्तिभावाने त्यांनी फक्त एक फुल अर्पण केलं, म्हणजे भक्तिभावाने आपण जे काही अर्पण करू त्याचा भगवंत स्वीकार करतात. मग इकडे द्रौपदींनी पण प्रार्थना केली होती पहा, वस्त्रहरण जेव्हा होत होतं तेव्हा. तर त्यावेळेला भगवंतांनी त्यांना म्हणजे त्यांच्यासाठी त्वरित भगवंत आले. म्हणजे आर्त भक्तांचं उदाहरण आहे. मग इथे व्यास मुनी आहेत, तर त्यांच्या पत्नी आहेत, तर त्यांचे जे पुत्र आहेत सुखदेव गोस्वामी, तर ते अनेक वर्ष गर्भात राहिले. मग कृष्णाने येऊन त्यांना म्हणजे मदत केली आणि अशा पद्धतीने मग ते म्हणजे गर्भाच्या बाहेर आले. म्हणजे त्या भौतिक प्रकृतीमध्ये येऊन या बंधनात मी अडकेल म्हणून त्यांना यायचंच नव्हतं. म्हणजे तर त्यासाठी त्यांना सांगावं लागलं, म्हणजे मदत करावी लागली शुकदेव गोस्वामींना, म्हणजे की म्हणजे तुम्ही बाहेर या असं. मग त्यानंतर ते 18 वर्षांनी म्हणजे गर्भातून बाहेर आले. आणि भक्तांचं उदाहरण आहे. मग पुढे म्हणजे ते पुढे त्यांनी भागवत जो श्रवण केला होता व्यास मुनींच्याकडून, तर तो त्यांनी म्हणजे इतरांना, परीक्षित राजांना श्रवण केला, म्हणजे त्याचं श्रवण करवलं. आणि त्याचबरोबर इतर सगळे जे आहेत म्हणजे तिथे ऋषी मुनी असे ऐकायला आहेत तिथे. मग तिथे सूत गोस्वामी म्हणून आहेत, केशरी जे वस्त्र घातलेले, ते शेवटी असे वयस्कर दिसतात ते. मग त्यांच्या माध्यमातून नैमिषारण्यामध्ये सगळ्या ऋषी मुनींनी भागवताचं श्रवण केलं, की जो आपण आता ऐकतो तो सूत गोस्वामी, म्हणजे ते पूर्वी कथाकारांचं कुळ होतं, तर त्यातले ते उत्तम असे म्हणजे शिष्य आहेत ह्या शुकदेव गोस्वामींचे. आणि त्यांच्याकडून त्यांनी प्रत्यक्ष श्रवण केलेला जो भागवत आहे तो आपण ऐकतो आता. आणि तो भागवताचा आपण म्हणजे त्या भागवतानुसार आपण आचरण करतो. मग ते म्हणजे कोण? सूत गोस्वामी. तर ते म्हणायचे ज्ञानी भक्त. आणि मग इकडे अर्थार्थी म्हणजे कोण? तर ध्रुव महाराज. म्हणजे काय की त्यांच्या वडिलांनी, ती गोष्ट माहिती आहे आपल्याला, तर त्यांचे जे वडील होते तर त्यांनी मोठा जो मुलगा आहे तो त्याला मांडीवर आपल्या बसवून घेतलं. आणि मग जेव्हा ध्रुव महाराज त्यांच्या मांडीवर बसायला गेले तेव्हा त्यांनी त्याला बाजूला ढकललं. मग त्यांना खूप वाईट वाटलं. मग त्यांच्या आई जी आहे सुनीती, त्यांनी काय सांगितलं की तू श्रीकृष्णांकडे जा, मग तुला राज्य मिळेल आणि म्हणजे भगवंतांची प्राप्ती होईल. म्हणजे राज्य कोण देतील? तर कृष्ण देतील. मग तू कृष्णांना जाऊन भेट असं म्हटल्यावर मग त्यांनी ऐकलं. त्यांनी काय केलं? जंगलात निघून गेले, अरण्यात निघून गेले आणि तप केलं. मग तिथे त्यांनी 6 महिने खडतर तप केले का पायावर उभे राहून, म्हणजे. आणि त्यांना नारद मुनी भेटले, त्यांनी मग त्यांना मंत्र दिला होता. आणि मग त्यांनी सांगितलेल्या मार्गदर्शनाप्रमाणे त्यांनी एका पायावर म्हणजे ते स्वतः उभे राहिले. मग काही दिवस फळं खाल्ली, मग काही दिवस पानं फुलं, म्हणजे. आणि मग नंतर ते काही न खाता एका पायावर उभे राहून त्यांनी खडतर तप केलं. मग ते तप पाहून प्रसन्न झाले विष्णू रूपात आणि शंकर रूपात त्यांनी आशीर्वाद दिला पहा. आणि त्यांना पाहिल्यावर मग काय म्हणाले ध्रुव महाराज की मला काहीच नको, आता माझं मन तृप्त झालं. मग त्यांना ध्रुव लोकात स्थान मिळालं पहा. आपले सगळे जे ग्रहमंडल, तारे, नक्षत्र आहेत की नाही, तर ते जे आहेत त्याचे दोर, म्हणजे हवेचे जे किरण येतात, तर ते प्रकाशरूपी किरण, तर त्या ध्रुव लोकातून येतात पहा आपल्याकडे. म्हणजे इतकं उच्च स्थान मिळालं. मग इथे दुसरे कोण आहेत? तर हे म्हणजे सुग्रीव आहेत. तर मग त्यांना श्रीरामांनी मदत केली. म्हणजे हे काय तर हे पण आर्त भक्तांचं उदाहरण आहे. म्हणजे तर अशा पद्धतीचे वेगवेगळे भक्तांची उदाहरण आणि त्यांच्या कथा आहेत. मग आता आपण पुढे जाऊ. म्हणजे असे भक्त भगवंतांच्या छत्रछायेखाली किंवा आश्रयासाठी येतात. यापैकी जो पूर्ण ज्ञानात आहे आणि जो सदैव शुद्ध भक्ती सेवेत मग्न असतो तोच श्रेष्ठ आहे, कारण मी त्याला खूप प्रिय आहे आणि तो मला. म्हणजे काय, यापैकी जो कोणी म्हणजे पूर्ण ज्ञानात स्थित आहे, म्हणजेच कोण? ज्ञानी असा शुद्ध भक्त, म्हणजे जो ज्ञानी चौथा प्रकार आहे तो. तर तो सदैव शुद्ध भक्ती सेवेत मग्न असतो. म्हणजे भगवंतांची भक्ती सेवाच करण्यात त्यांना आनंद असतो. आणि भगवंतांना सुद्धा असा भक्ताची विशेष काळजी घेतात भगवंत. आणि त्यामुळं भगवंतांना पण तो प्रिय असतो आणि त्यालाही भगवंत प्रिय असतात. म्हणजे अशा पद्धतीचं ते भगवंत आणि भक्त यामध्ये प्रेमाचं आदान प्रदान करतात. आणि भगवंत काय अशा भक्तांवर विशेष कृपा करतात, कारण ते काय करत असतात? भगवंतांची भक्तिमय प्रेममय सेवा करत असतात. त्याद्वारे भगवंतांची कृपेस प्राप्त होतात आणि शुद्ध म्हणजे भक्तीमध्ये ते स्थित होत असतात. म्हणजे शुद्ध कृष्ण भावनेमध्ये, आपण जसं म्हणू कृष्ण भावनेमध्ये ते दृढ असतात. आणि उच्चतर कृष्ण भावनेची संसिद्धी म्हणजे काय? शुद्ध भक्त बनतात, म्हणजे शुद्ध सत्वगुणात जातात. आणि अशा पद्धतीने असे भक्त श्रेष्ठ ठरतात. मग आता आपण पुढे जाऊ. हा, बहुना जन्मना म्हणते
ज्ञानवान्मा प्रपद्यन्ते वासुदेव सर्वमिती स महात्मा सुदुर्लभ. म्हणजे काय की अनेकानेक जन्म मृत्यूनंतर ज्याला वास्तविक ज्ञान होते तो मी अस्तित्वातील सर्व गोष्टींच्या कारणांचे परम कारण असल्याचे जाणून मला शरण येतो असा महात्मा अत्यंत दुर्लभ आहे असं म्हणतात. म्हणजे पहा, आपले मी असं म्हटलं ना, असले आपले लाखो जन्म जावे लागतात. म्हणजे आपल्या सगळ्या मनुष्य म्हणजे योनी आहेत, तर त्याच्यामध्ये येण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला 84 लक्ष योनीतून प्रवास करायला लागतो. मग जेव्हा आपल्याला मनुष्य जन्म मिळतो म्हणजे तोच इतका दुर्मिळ आहे, आणि तो मिळाल्यानंतर असे अनेक जन्म लागतात की आपल्याला वास्तविक ज्ञान म्हणजे भगवंत कोण आहेत, आपण कोण आहोत हे ज्ञान मिळण्यात जातं. म्हणजे आपल्याला हे ज्ञान आपल्या आत्म्याला मिळण्यासाठी अशी अनेक जन्म मृत्यूच्या चक्रात आपण फेऱ्या मारत राहतो, आणि मग कधीतरी एखाद्या जन्मात आपल्याला समजतं, जे आता आपण समजून घेतो की आपण शरीर नसून आत्मा आहोत आणि आपण भगवंतांचे नित्य अंश आहोत आणि भगवंत आपले स्वामी आहेत आणि आपली निर्मिती भगवंतांपासून झाली, आपण त्यांचे निर्वात्मक अंश आहोत. हे ज्ञान म्हणजे वास्तविक ज्ञान, हे दिव्य ज्ञान, हे खरं ज्ञान होतं. भगवंतांची कृपाच असायला लागते बरं का त्याच्यावर सुद्धा. त्याच्यासाठी सुद्धा पुढे आपण अभ्यासणार आहोत. आणि ही सगळी योजना भगवंतांचीच असते. म्हणजे आपलं जे पूर्वकर्म असतं त्यानुसार या गोष्टी घडत असतात ना, आपल्याला ती शरीरं मिळतात आणि त्या योनीतून प्रवास होतो आणि जन्ममृत्यूच्या आपण चक्रामध्ये येत असतो. भगवंत आहे असा जो जाणून भगवंतांना शरण येतो तो महात्मा सुदुर्लभ, म्हणजे असा दुर्मिळच आहे महात्मा म्हटले. कारण जो असा जाणतो तो काय करेल, मग त्या क्षणी तो भगवंतांच्या भक्तिमय प्रेममय सेवेमध्ये रममाण होईल. आणि जर भगवंतांचे हे सगळं निर्माण झालं, सगळी संपत्ती, आणि जर भगवंतच या सगळ्याचे स्वामी आहेत, आपल्या शरीरासकट आपण सर्व जण सुद्धा भगवंतांच्या मुळेच निर्माण आहोत आणि भगवंतांचाच एक सहयोगी आपण आहोत. म्हणजे जीवात्मक अंश आहोत आपण, गुणांनी समान. हे जेव्हा जाणतो तेव्हा आपण काय करू, मग ह्याच्यापेक्षा उत्तम काय असेल की असा आपला देह म्हणजे आपलं किंवा आपलं असं जीवन आपण भगवंतांच्या सेवेमध्ये समर्पित करणे, ह्याच्यापेक्षा उत्तम कार्य कुठलं असेल. मग हे तो जाणतो आणि भगवंतांच्या भक्तिमय प्रेममय सेवेमध्ये तो युक्त होतो आणि भगवंताच्या संतुष्टीसाठी प्रत्येक कर्म करतो. म्हणजे कृष्णांना मध्यभागी ठेवून, म्हणजे अग्रभागी ठेवून भगवंतांच्या संतुष्टी प्रत्येक गोष्टीमध्ये तो प्रत्येक गोष्टीमध्ये तो कृष्णांना पाहतो आणि कृष्णांशी प्रत्येक गोष्टीचा संबंध जोडतो. अशा पद्धतीनं जो असतो तो असा भक्त भगवंतांना शरण येऊन भगवंतांची भक्तिमय प्रेम सेवा करतो. आणि म्हणून त्याला काय म्हटले, महात्मा. असा महात्मा अत्यंत दुर्लभ आहे असं भगवंत म्हणतात. असे कोण होते, गोपीजन होते पहा. ते पुण्यात्मे होते आणि त्यांनी भगवंतांची अशी भक्तिमय प्रेममय सेवा केली. आणि त्यामुळे काय झालं की म्हणजे ते सर्वश्रेष्ठ उच्च कोटीचे भक्त मानलं जातं गोपींना सगळ्या. आणि त्याद्वारे त्यांनी भगवंताची प्राप्ती केली. मग अशा पद्धतीने म्हणजे हे सगळ्या म्हणजे देवदेवता सुद्धा नित्य म्हणजे आपल्यासारखेच बद्ध जीव आहेत. म्हणजे शिवजी सुद्धा कोण आहेत, तर शिवजी हे भगवंतांचं तमोगुणी म्हणजे तमोगुणाचं प्राबल्य त्याच्यापासून प्रकट होतात. म्हणजे तमोगुण आहे शिवजी, हे तमोगुणी प्रकटीकरण आहे. तर ब्रह्माजी हे रजोगुणातून उत्पन्न झालेले आहेत. म्हणजे हे सुद्धा बद्ध जीव आहेत. म्हणजे मुक्ती कोण देऊ शकतो, तर विष्णू, म्हणजे भगवंतांचं जे विष्णू स्वरूप आहे तर तेच आपल्याला मुक्ती देऊ शकतात. आणि म्हणून हे देवदेवता वगैरे म्हणजे सगळ्या हे सुद्धा काय आहेत, आपल्यासारखेच बद्ध आत्मे आहेत, फक्त त्यांचा आयुर्मर्यादा जास्त आहेत. म्हणजे का तर ते भगवंतांचे नित्य सेवक आहेत आणि म्हणजे भगवंतांच्या भक्तिमय प्रेममय सेवेमध्ये रममाण असतात, पण ते देखील मायेच्या अधीन असतात. आणि म्हणून आपल्या म्हणजे जसं आपल्याला हे सगळं अवघड आहे, माया दुस्तर आहे असं सांगितलं, तसंच त्यांच्यासाठीही मायेच्या प्रभावाखाली असल्यामुळे पतन होण्याचा धोका त्यांनाही देखील असतो. आणि म्हणून जे हे जाणतो म्हणजे त्यांना सुद्धा हे म्हणजे अवघडच आहे अशा पद्धतीने. मग सर्व गोष्टींचे परम कारण भगवंत आहे हे जाणतं, म्हणजे अस्तित्वातील सर्व गोष्टींच्या हे जाणतो प्रत्येक जण असे, आणि शरण येतो भगवंतांना. तर असा महात्मा दुर्लभ असतो. म्हणजे पहा, म्हणजे असे गोपीजन होते. म्हणजे हे देव देवता यांच्यापेक्षाही उच्च कोटीचं स्थान गोपीजनांचं आहे. आणि म्हणून त्यांना काय म्हटले, महात्मा म्हटले. इथे चित्रात जे दाखवले ना, असा महात्मा कोण असतो, तर दुर्लभ म्हणजे अत्यंत दुर्मिळ असा असतो. आणि म्हणून आपण काय केलं पाहिजे, भगवंतांना शरण जाऊन भगवंतांची भक्तिमय प्रेमय सेवा केली पाहिजे. आता आपण पुढे जाऊ. ज्यांचे ज्ञान भौतिक कामनांनी हिरावलेले आहे ते अन्य देवदेवतांना शरण जातात आणि आपल्या स्वभावानुसार आराधनेचे विशिष्ट विधिविधानांचे पालन करतात. म्हणजे काय की ज्यांचं ज्ञान भौतिक कामना म्हणजे आपल्याला इंद्रिय तृप्ती असतात, वेगवेगळ्या इच्छा असतात. म्हणजे पहा, मला
उत्तम संपत्ती पाहिजे, घर पाहिजे मला, मुलांना उत्तम शिक्षण पाहिजे, नोकरी पाहिजे, म्हणजे असं सगळं जे भौतिक कामनांनी आपलं ज्ञान भौतिक याने हैरावलेलं असतं, म्हणजे आपल्या आत्म्याचं ज्ञान आपल्यावर, आपण या 3 गुणांच्या प्रभावाखाली असतो मायाच्या. आणि त्यामुळे ते काय करतात, तर त्वरित फळ मिळण्यासाठी वेगवेगळ्या देवदेवतांना शरण जातात. पण हे देवता कोण आहेत? बद्ध आत्मे आहेत. आणि देवतांना ह्या काही प्रमाणात भौतिक शक्ती कुणी दिल्यात? भगवंतांनी दिले आहेत. हे भाग समजून घेतला पाहिजे आपण. आणि त्यामुळे त्यांना त्वरित फळं मिळतातच, म्हणजे सगळी. आणि ती फळं जी मिळतात ती कशी असतात? क्षणभंगुर असतात. म्हणजे सत्वगुणी व्यक्ती असतो तर देवदेवतांना शरण जातो. मग रजोगुणात असतात ते काय असतात? तर वेगवेगळे जे म्हणजे असे जे वेगवेगळे यक्ष किंवा राक्षस असे असतात तर ह्यांना शरण जातात, म्हणजे अशा पद्धतीने. आणि तमोगुणातली व्यक्ती काय असते, तर ती वेगवेगळ्या भूताप्रेतांची अशी उपासना करते. म्हणजे हे विविध प्रकार आहेत. मग जे असे पद्धतीने शरण जातात देवदेवतांना आणि त्यांची उपासना करतात, म्हणजे त्यांची आराधना करतात, म्हणजे म्हणजे सरस्वतीला बुद्धीसाठी शरण जातात, किंवा ब्रह्माजींची उपासना करतात, किंवा शिवजींची उपासना करतात. म्हणजे काय, की ते त्या देवतांपासून, म्हणजे ते सकाम कर्म, त्यांना सकाम इच्छा असतात म्हणून ते त्या देवतांची उपासना करतात आणि मग त्या आराधनेचं पालन करतात. पण ते जाणत नाहीत, म्हणजे अल्पबुद्धी असतात ते लोक. म्हणजे बुद्धिवादी मनुष्यांनी ज्यांनी जाणले की कृष्ण हेच सर्व कारणांचे कारण आहेत, कृष्णच हे म्हणजे पुरुषोत्तम भगवान आहेत, किंवा परम पुरुष असं म्हटलंय, सर्वोच्च नियंत्रक किंवा परमेश्वर आहेत, तर ते काय करेल? बुद्धिमान माणूस काय करेल? तर भगवंतांची म्हणजे भगवंतांची भक्तिमय प्रेममय सेवा करेल, आणि तो भगवंतांच्या संतुष्टीसाठी काय करेल? जसं आपण पाहिलं की झाडाच्या मुळाला पाणी घातलं तर खोड, पानं, फुलं यांना जातं, की नाही? मग श्रीकृष्णांना संतुष्ट केलं तर निश्चितच या सगळ्या देवदेवता वगैरे संतुष्ट होणार आहेत, कारण ते देखील भगवंतांची भक्तिमय प्रेममय सेवा करतात, भगवंतांचीच ते आराधना करत असतात, भगवंताच्या पवित्र नामाचा जप ते देखील देवता करत असतात, त्यामुळे ते निश्चितच संतुष्ट होतील. भगवंत पुढे काय म्हणतात, की मी परमात्मा रूपाने प्रत्येकाच्या हृदयात स्थित होतो. जेव्हा विशिष्ट देवतेची उपासना करण्याची इच्छा करतो तेव्हा या विशिष्ट देवतेवर मी त्याची श्रद्धा दृढपणे स्थिर करतो, जेणेकरून त्या देवतेची उपासना करण्यास स्वतःला समर्पित करू शकतो. म्हणजे काय, की भगवंत म्हणतात की एखाद्याच्या हृदयात म्हणजे भगवंत जे परमात्मा स्वरूपात स्थित असतात तीच त्याच्यामध्ये प्रेरणा अंतस्थ निर्माण करून त्या विशिष्ट देवतेची उपासना करण्याची इच्छा करतात. म्हणजे एखाद्याला खूप आजार पण येते तर सूर्य देवतेची उपासना करायची, ही इच्छा भगवंतच आपल्याला परमात्मा स्वरूपात निर्माण करतात. आणि मग त्या देवतेवर श्रद्धा दृढ झाली की मग जेणेकरून त्या देवतेची उपासना करण्याला स्वतःला समर्पित करू शकतो. आणि हळूहळू मग काय होतं, आपण अनेकातून एकाच जणी म्हणतो ना, असं मग भगवंतच अंतस्थ प्रेरणेनं आपल्याला स्वतःला त्या देवतेची उपासना करायला समर्पित करत असतात. म्हणजे ते सगळं भगवंतांचेच हे देवदेवता अंश आहेत, हो की नाही, आपल्यासारखे. मग ते भगवंतांनाच पोचत असते आपली प्रार्थना, आणि प्रत्यक्ष भगवंतच आपल्यावर कृपा करत असतात अंतस्थ प्रेरणा देऊन. आणि अशा पद्धतीनं आपल्याला ते हळूहळू टप्प्याटप्प्याने समर्पित करायला शिकवतात. आणि मग त्यानंतर आपण कृष्णांपर्यंत येतो. म्हणजे जेव्हा आपण सगळे विधिविधानांचं पालन करतो, विशिष्ट देवतेची उपासना करतो, तेव्हा काय होतं, शेवटी आपण कुठे बसतो? भगवंतांच्या जवळ. म्हणजे भगवंत इतके प्रेमळ, इतके दयाळू आहेत की आपली अशी काळजी घेतात की आपल्यामध्ये त्या अंतस्थ प्रेरणा, हृदयस्थ परमात्मा स्वरूपातील भगवंतच देतात, इच्छा निर्माण करतात, आणि ती श्रद्धा पण दृढ करतात. आणि त्याद्वारे भगवंत आपल्याला हळूहळू म्हणजे त्या देवतेची उपासना करायला, स्वतःला समर्पित करायला, म्हणजे भक्ती किंवा भक्तिमय प्रेममय सेवेमध्ये त्या देवतेप्रती निर्माण करायला शिकवतात एक प्रकारे. आणि त्याद्वारे मग हळूहळू आपण म्हणजे भक्ती मार्गावर दृढ होतो. म्हणजे ह्या सगळ्याची परिणिती काय आहे? सगळ्या गुणांच्या अतीत जेव्हा होतो ना, तेव्हाच आपल्या वासुदेवांचं जे नाव आहे ना, ते आपल्या जिभेवर येतं, आणि वासुदेवांची आपण भक्तिमय प्रेममय म्हणजे कृष्णांची सेवा करायला लागतो. आता हे आपण पुढच्या अध्यायात अभ्यासणार आहोत, पण आपल्याला लक्षात येण्यासाठी हवं. आणि मग आपण कृष्णांना शरण जाऊन कृष्णांची भक्तिमय प्रेममय सेवा करतो. मग अशा श्रद्धेने युक्त होऊन तो विशिष्ट देवतेची कृपा संपादन करण्याचा प्रयत्न करतो आणि आपले इच्छित भोग प्राप्त करतो. परंतु वस्तुतः हे लाभ केवळ मीच प्रदान करतो. मग भगवंत काय म्हणतात, अशा श्रद्धेने युक्त होऊन, म्हणजे अशा देवतांना शरण जाऊन श्रद्धेने युक्त होऊन तो विशिष्ट देवतेची कृपा संपादन करतो. आणि मग म्हणजे असे प्रयत्न करतो, आणि ती फळं पण मिळतात. इच्छित भोग म्हणजे ती फळं पण मिळतात. तशी भक्तिमय प्रेममय म्हणजे सेवा केली, आराधना केली त्या देवतेची, तर पण हे लाभ कोण देत असतात? प्रत्यक्ष भगवंतच देत असतात. पहा 7.22 श्लोकामध्ये सांगतायत. म्हणजे आपण जरी शिवांची उपासना केली, आपण ब्रह्माजींची उपासना केली, सरस्वती, म्हणजे अशा विविध, ते कोण देतात आपल्याला त्याचं फळ? भगवंत स्वतःच देत असतात. म्हणजे पहा. आणि मग इकडे काय दाखवलं, अल्पबुद्धी लोक देवतांची उपासना करतात आणि त्यांना प्राप्त होणारी फळे मर्यादित व अनित्य. म्हणजे काय, की अल्पबुद्धी
लोक आहेत ते काय करतात की भगवंतांची उपासना करतात, म्हणजे भगवंतांची उपासना करण्याऐवजी देवतांची उपासना करतात. आणि मग ती प्राप्त होणारी जी फळं आहेत ती कशी आहेत, तर मर्यादित आहेत. कारण क्षणभंगुर त्यांचे जे दिलेले वर असतात किंवा त्यांनी केलेली कृपा असते, तर ती पण कशी भौतिक प्रकृतीमधले आपण भौतिक नित्यबद्ध जीव आहोत. आणि ते पण मग त्यामुळं ह्या भौतिक प्रकृतीचा जेव्हा म्हणजे ऱ्हास होतो किंवा ती नष्ट होते, त्याबरोबर ते देवता आणि देवतांचे आराधक म्हणजे आपल्यासारखे उपासना करणारे लोक देखील नष्ट होतात. म्हणजेच काय, ते अनित्य आहेत. म्हणजे भौतिक प्रकृतीमध्ये आपण बद्ध आत्मे आहोत, त्यामुळे अनित्य आहोत, आपण तात्पुरते आहोत. आणि देवतांचे उपासक काय करतात, मग त्या देव लोकांची म्हणजे जशी आपली उपासना, म्हणजे जर आपण ब्रह्माजींची उपासना केली तर आपल्या ब्रह्मलोकाची प्राप्ती होते, इंद्राची उपासना केली तर इंद्रलोक किंवा स्वर्गलोक प्राप्ती होते. मग त्यानंतर आपण चंद्राची उपासना केली चंद्रलोकाची, सूर्याची उपासना केली सूर्याची. आणि मग आपण जर भूतप्रेताची उपासना केली तर आपल्याला भूतप्रेत योनीमध्ये, आणि पितृलोकाची तर पितृलोकामध्ये असं स्थान मिळतं. मग हे सगळं कशामुळं, तर हे सगळे नित्यबद्ध जीव आहेत देवदेवता, म्हणून त्या त्या ठिकाणची आपल्याला प्राप्ती होते. मग आपण जर मग भगवंतांची म्हणजे भक्ती केली तर आपल्याला निश्चितच भगवंतांचं धाम कुठलं, तर गोलोक वृंदावन, किंवा त्याला काय म्हणतात, कृष्णलोक म्हणतात किंवा परमधाम म्हणतात, भगवत धाम, तर त्याची प्राप्ती करतात. म्हणजेच काय, की भगवंतांची भक्तिमय प्रेममय सेवा केली, भगवंतांची उपासना केली तर आपण भगवंतांच्या पवित्र धामाची प्राप्ती करू शकतो. मग देवदेवता काय करतात, भगवंतांची भक्तिमय प्रेममय सेवा करतात. चित्रात दाखवले पहा, शिवजी देखील किंवा हे सगळे देखील, म्हणजे हे चित्र म्हणजे दाखवले तर ते हे सगळे देवदेवता भगवंतांकडे म्हणजे ही गोष्ट आहे. पृथ्वीवरचं जेव्हा पाप खूप वाढलं होतं तर त्यावेळेला हे सगळे भगवंतांकडे गेले, तशी गोष्ट आहे भागवत, तिथलं हे चित्र आहे. म्हणजेच काय, ह्याच्यावरून आपण समजून घ्यायचं की हे भगवंतांची भक्तिमय प्रेममय सेवा करतात देवदेवता आणि सगळे. आणि असं जेव्हा आपण करतो निश्चितच आपल्याला भगवत धामाची प्राप्ती होऊ शकेल. आता आपण पुढे जाऊ. मला पूर्णपणे न जाणणाऱ्या अल्पबुद्धी लोकांना वाटते की मी पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण पूर्ण निराकार होतो आणि आता व्यक्तित्व रूप धारण केले. त्यांच्या अज्ञानामुळे ते माझे अविनाशी अनुपम असे दिव्य रूप जाणू शकत नाहीत. म्हणजे काय, पहा की आपण भगवंतांना आपलं आपण अल्पबुद्धी म्हणजे असे आपल्यासारखे लोक की जे पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांना जाणूच शकत नाहीत. आणि ते म्हणतात की ते निराकार आहेत भगवंत, किंवा म्हणजे निर्विशेषवादी आणि सविशेषवादी असे दोन प्रकार आहेत लोकांचे. तर जे निर्विशेषवादी आहेत ते काय म्हणतात, म्हणजे जे भगवंतांचं अस्तित्व आहे ते निर्गुण निराकार आहे असं मानतात, त्यांना म्हणायचं निर्विशेषवादी. आणि सविशेषवादी म्हणजे भगवंतांचं ते साकार स्वरूप मानतात ते. मग आपण सविशेषवादी व्यक्तीमध्ये येतो, म्हणजे आपण भगवंतांना म्हणजे साकार स्वरूपात मानतो आणि तेच खरं आहे. म्हणजे आणि साकार आणि निराकार असं काही नसतं, भगवंत प्रत्येक स्वरूपामध्ये स्वतः प्रत्यक्षच असतात. पण ते लोकांना ते इच्छा म्हणजे ते लोक ते मान्य करत नाहीत. म्हणजे निर्विशेषवादी वादी जे आहेत तर म्हणजे तर ते ब्रह्मज्योतीपर्यंतच म्हणजे म्हणजे ते विचार करू शकतात. आणि त्या म्हणजे स्तरापर्यंतच भगवंतांची प्राप्ती करू शकतात. मग ती आंशिक मुक्ती आहे. म्हणजे ब्रह्मज्योती हा पहिला टप्पा आहे आत्मसाक्षात्काराचा. भगवंतांच्या शरीरात येणारे किरण जर आहे तर ते पाठीमागे त्याच्या कोणीतरी असणार आहे, म्हणजे प्रत्यक्ष भगवंत असणार आहेत ना, म्हणून तर तो किरण येतो, हो की नाही. म्हणजे बॅटरीचा जर आपण प्रकाश काढला तर प्रकाश येत आहेत आपल्याकडे, प्रकाश किरण येतात. मग ते प्रकाश म्हणजे जर आपण मुक्ती मानली, उदाहरण घेऊया हे, तर मग पाठीमागे बॅटरीचा स्त्रोत असणार आहे ना, की जिथून प्रकाश येतो हे कळायला हवं ना. मग असंच आहे, मग तो प्रकाश कुठून येत असतो, तर भगवंतांच्या दिव्य शरीरातून. म्हणजे ते भगवान स्वरूप आहे, जो आत्मसाक्षात्काराचा तिसरा टप्पा आहे. मग दुसरा टप्पा काय, परमात्मा स्वरूप. आणि तिसरा म्हणजे भगवान. मग आपल्यासारखे अल्पबुद्धी लोक म्हणजे असे जे वेगवेगळे असतात ते असं म्हणतात की भगवान पुरुषोत्तम श्रीकृष्ण जे आहेत तर ते निराकार आहेत असं वाटतं त्यांना. आणि त्यांनी काय वाटतं, मग त्यांनी व्यक्तित्व धारण केले. म्हणजे ते एक प्रकारचं मायाजालच आहे म्हणतात, हे मायाशक्तीच आहे म्हणतात. म्हणजे आणि मायावी समजतात हे निर्विशेषवादी त्यांना, बरं का. आणि ते अज्ञान असतं त्यांचं. आणि त्यामुळे काय, आणि देव भगवंत कसे आहेत, तर अविनाशी आहेत आणि दिव्य स्वरूपात आहेत, असं त्यांचं भगवान स्वरूप आहे, हे ते जाणू शकत नाहीत. म्हणजे मायेच्या अधीन असल्यामुळे आणि अज्ञानामुळे असे लोक काय करतात, असे जे अल्पबुद्धी लोक आहेत त्यांना वाटतं की भगवंत हे निराकार आहेत. आणि म्हणजे त्यामुळे ते भगवंतांचं अविनाशी दिव्य स्वरूप किंवा म्हणजे जे परमपरमेश्वर आहेत हे जाणू शकत नाहीत, असं भगवंत म्हणतात. मग आता आपण पुढे जाऊ. मूढ आणि अज्ञानी लोकांना मी कधीही प्रकट होत नाही, माझ्या अंतरंग शक्तीवर आहे, मी त्यांना अप्रकट राहतो आणि म्हणून मी अजन्मा अच्युत असल्याचे ते जाणू शकत नाही. आणि
म्हणजे काय होतं की मूढ आणि अज्ञानी लोक, म्हणजे जे मूर्ख आणि अज्ञानी, ते कधी नास्तिक असतात किंवा भगवंतांकडे ते जातही नाहीत. आपण बघितलं ना 4 प्रकारचे लोक की जे जात नाहीत, तर तसे मूढ आणि अज्ञानी, मग त्यांच्यासमोर भगवंत कधीही प्रकट होत नाहीत. म्हणजे आणि मग भगवंत आपल्या अंतरंग शक्तीद्वारे कोणाला प्रकट होतात, तर जे म्हणजे जे भगवंतांचे भक्त आहेत, तर ते जाणतात की म्हणजे भगवंतांच्या भक्तांसाठी भगवंत काय करतात, वेगवेगळ्या स्वरूपाच्या लीला करण्यासाठी येतात. आणि आपल्यासारखे लोक, म्हणजे आपल्याला अपूर्ण इंद्रिय आहेत आणि भौतिक आपलं शरीर आहे, आणि त्यामुळं आपण किती बुद्धिवादी असलो तरी आपल्या ह्या मर्यादा आहेत हे जाणून आपल्यासारख्या भक्तांसाठी, म्हणजे जे भगवंतांची भक्तिमय प्रेममय सेवा करतात, अशा भक्तांसाठी भगवंत काय करतात, वेगवेगळ्या लीला करतात आणि मनुष्य अवतारात प्रकट येतात. आणि त्याद्वारे भक्त आणि भगवंत यांच्यामध्ये प्रेमाचं आदान प्रदानच होत असतं त्या लीलाद्वारे. मग हा खरा भक्त जाणतो भगवंतांचं असं सर्व सर्व म्हणजे सर्वोच्च स्वरूप किंवा सर्व शक्तिमान भगवंत आहेत, आणि त्यामुळे तो त्यांच्या भक्तिमय प्रेममय सेवेमध्ये रताळतो. मग असे जे भक्त असतात त्यांच्यासमोर भगवंत प्रकट होतात. अन्यथा भगवंत काय करतात, आपल्या अंतःश्रंग शक्तीद्वारे अशा लोकांसमोर ते प्रकटच होत नाहीत. म्हणजे जे अभक्त आहेत त्यांच्यासमोर, अज्ञानी आहेत, मूर्ख आहेत आणि अप्रकट राहतात. आणि म्हणून भगवंत अजन्म आहेत, म्हणजे काय त्यांना जन्मही नाही मृत्यू नाही, असे ते कसे चिरंतन आहेत किंवा अच्युत, म्हणजे नष्ट न पावणारे किंवा नाश न पावणारे असे अच्युत. आपण कसे अच्युत आहोत, म्हणजे आपण जन्म मृत्यू असं आपल्याला शरीराला अवस्था आहेत, भगवंतांच्या शरीराला अशा अवस्था नाहीत, ते परिपूर्ण आहेत, म्हणजे पूर्ण आध्यात्मिक आहेत शरीर. तर त्यामुळं भगवंत अजन्म आणि अच्युत असल्याचे ते जाणू शकत नाहीत. मग अर्जुन, मी पुरुषोत्तम भगवान भूतकाळात घडलेले सर्व काही, घडत असणारे सर्व आणि भविष्य काळात घडणारे सर्व काही जाणतो. मी सर्व जीवांना जाणतो, परंतु मला कुणी जाणत नाही. त्याचं काय उदाहरण आपण घेऊ की आता पहा, म्हणजे भगवंत काय म्हणतात की आपण, म्हणजे बघा आपल्याला आता आदल्या दिवशीचं कुणी काही विचारलं तर आठवत नाही बरं का. मग मागच्या जन्मातलं तर आपल्याला फार अवघड आहे आठवायला, आणि भूतकाळातलं सुद्धा आपल्याला आठवत नाही, आदल्या दिवशीचं आठवत नाही. ह्या वर्तमान जीवनामधलं पुढं काय होणार आहे म्हणजे हे आपल्याला माहिती नाही, म्हणजे भविष्यकाळ माहिती नाही. पण भगवंत कसे आहेत, अजन्म आहेत, आदिपुरुष आहेत, त्यामुळे आपल्या सगळ्या जीवांची निर्मिती भगवंतांनी स्वतः केली. त्यामुळे भगवंत आपल्याला, म्हणजे भगवंत आपला भूतकाळ, भविष्यकाळ आणि आपला वर्तमान काळ सगळं जाणत असतात. म्हणजे भविष्यकाळ भूतकाळ तर जाणतातच, आणि आपल्या हृदयात ते परमात्मा स्वरूपात स्थित असतात. त्यामुळे आपल्या सगळ्या वर्तमान जीवनातले जे कर्म असतात त्याच्यावर त्यांचं नियंत्रण असतं, ते साक्षी असतात. म्हणजे आपण जेव्हा जन्म घेऊन येतो या भौतिक प्रकृतीमध्ये जीवात्मा म्हणून येतो, म्हणजे थोडक्यात, तेव्हा आपल्या हृदयस्थ परमात्मा स्वरूपातले भगवंत काय करतात, तर आपली, म्हणजे आपली जी कर्म असतात पूर्वजन्मानुसार ती सुरू करतात, आणि त्यासाठी लागणारं ज्ञान बुद्धी आपल्याला प्रदान करतात, आणि त्याद्वारे ते नियंत्रण ठेवतात. आणि ज्याचं विस्मरण करायला हवं तर ते विस्मरण पण तेच करतात, म्हणजे हे भगवंतच घडवतात. म्हणून हे सगळं जाणतात. म्हणजे आणि भगवंत परमात्मा स्वरूपात प्रत्येकाच्या स्वरूपात शरीरात म्हणजे उपस्थित असतात, त्यामुळे ते सगळ्या शरीराविषयी जाणतात, हो की नाही. आणि आपल्याला पण जाणतात, पण आपल्या शरीरात फक्त आत्मा आहे, म्हणजे आत्मा कसं फक्त आपल्या शरीराचं जे कार्यक्षेत्र आहे तेवढ्या पुरतच जाणतो. म्हणून आपण कोणीही भगवंतांना जाणू शकत नाही, पण भगवंत सगळ्या शरीरांना, सगळ्या जीवांना, सगळ्या शरीर योनीतल्या जाणतात, आणि त्यांना सगळ्या काळापासून जाणतायत. तर असं भगवंत म्हणतात. पण आपण भगवंतांना जाणू शकतो का, तर बिलकुल नाही. म्हणजे हा भाग आपण समजून घेतला. म्हणजे असं उदाहरण की म्हणजे आपण जे पाहिलं की आपण एखादं उदाहरण घेऊ ह्याच्यासाठी, म्हणजे की एखादा म्हणजे एखादी व्यक्ती आहे, म्हणजे की जो एखाद्या राज्याच्या नगरामध्ये आहे, तर ती व्यक्ती म्हणजे म्हणजे त्या नगरामध्ये बसून ती फार तर त्या गावातलं किंवा त्या म्हणजे त्या नगरातली गोष्टीविषयी जाणेल. पण इथं राहून म्हणजे वेगवेगळ्या देशात आणि वेगवेगळ्या व्यक्तींचं काय चाललंय आपल्याला शक्य होईल का जाणणं, तर बिलकुल नाही. म्हणजे तर असं भगवंतांचं स्वरूप आहे, ते परमात्मा स्वरूपात असल्यामुळं सगळ्या जीवांचं आणि सगळ्या ठिकाणच्या जीवांना त्यांना माहित असतं. म्हणजे हा आपल्यामध्ये आणि त्यांच्यामध्ये फरक आहे. किंवा एखाद्या राज्याचा राजा आहे, तर त्याला आपल्या राजप्रसादाबद्दल आणि आपल्या नागरिकांकडे किती संपत्ती आहे काय सगळं माहित असतं, बरोबर आहे की नाही. मग तसं आहे. आणि त्या नागरिकांना माहित असतं का, नाही, त्यांना फक्त आपलं घरात आपली किती संपत्ती आहे, फार तर आपल्या शेजाऱ्याविषयी माहित असेल, ह्याच्या पलीकडे नाही. म्हणजे काय, त्यांना फक्त आपल्यापुरतंच माहित असतं. म्हणजे आपला जो आत्मा आहे त्याला आपल्या शरीरापुरतंच माहिती असतं, पण त्याचं ज्ञान असतं. पण भगवंतांना अशा सगळ्या शरीर योनी आणि सगळ्या जीवांचं ज्ञान असतं. मग हा भगवंतांमध्ये आणि आपल्यामध्ये फरक आहे. म्हणून भगवंत काय म्हणतात, मी सर्व जणांना जीवांना जाणतो, पण मला कोणीही जाणत नाही. मग आता आपण पुढे जाऊ.
एषा त्वन्तगतं पापं जनानां पुण्यकर्मणां ते द्वंद्व मोह निर्मुक्ता भजन्ते मा दृढव्रता. ज्यांनी या जन्मी आणि पूर्वजन्मी पुण्यकर्म केले आहेत आणि ज्यांची पापकर्म पूर्णपणे नष्ट झाले आहेत, ते द्वंद्वरूपी मोहातून मुक्त होतात आणि दृढ निष्ठेने माझ्या सेवेमध्ये युक्त होतात. तर ज्यांनी या जन्मी पूर्वकर्म म्हणजे भक्तिमय प्रेममय सेवा आपण करतो भगवंतांची, हे नातं आहे आपलं विस्मरण झालेलं, तर त्याद्वारे आपण जेव्हा जागृत होतो तेव्हा भगवंतांना शरण जाऊन आपण जर भक्तिमय प्रेममय सेवेचे प्रयत्न केले आणि पूर्वजन्मी पण आपण जी काही पुण्यकर्म केलेली असतात आणि त्यामुळं आपली पापकर्म नष्ट झालेली असतात, मग त्यामुळे काय होतं की जे द्वंद्वरूपी मोह म्हणजे इच्छा आणि द्वेष असं सतत द्वंद्व चालू असतं, तर ह्या मोहातून जो मुक्त होतो म्हणजे तर तो काय होतो भगवंत म्हणजे इच्छा आणि द्वेष हे कशाचं प्रकटीकरण आहे, तर जेव्हा मी सांगितलं की जेव्हा आपण ह्या भौतिक प्रकृतीमध्ये येतो तेव्हा रजोगुणाशी आपला जेव्हा संपर्क येतो तेव्हा काय होतं आपल्यामध्ये जे भगवत प्रेम असतं, शुद्ध चेतना असते, म्हणजे त्याचं रूपांतर कशामध्ये होतं म्हणजे विशुद्ध तत्व शुद्ध सत्व असतं, तर त्याचं रूपांतर होतं त्या प्रेमाचं रूपांतर होतं कामामध्ये, वासना आसक्तीमध्ये, आणि मग हे द्वंद्व होतं आणि मग त्याच्यातून काय होतं द्वंद्व कसं होतं तर रजोगुणामुळे काय होतं कामना निर्माण होतात, आसना का आणि मग ज्या ह्या वासना तीव्र असतात किंवा इच्छाशक्ती स्वार्थ अटॅचमेंट आपण म्हणतो एखादी वस्तू किंवा एखादी गोष्ट, त्याच्यातून पुढे काय होतं म्हणजे ती नाही मिळाली तर क्रोध, म्हणजे आपण चक्र पाहिलं म्हणजे क्रोध निर्माण होतो. मग क्रोध कशाचं म्हणजे प्रकटीकरण आहे तर तमोगुणाचं आहे. म्हणजेच काय रजोगुण आणि तमोगुण म्हणजे क्रोध म्हणजे इच्छा आणि द्वेष, म्हणजे क्रोधामुळे द्वेष करतो आपण म्हणजे ती त्या व्यक्तीविषयी किंवा त्या गोष्टीविषयी, म्हणजे इच्छा आणि द्वेष यांचं द्वंद्व, इच्छा म्हणजे असं आपल्यामध्ये म्हणजे ह्या द्वंद्वातून आपण म्हणजे हे कशामुळे असतं तर मोह म्हणजे मायाच्या 3 गुणांच्या प्रभावापैकी रजोगुण तमोगुणाच्या प्रभावाखाली येतो की नाही, आणि त्यामुळं आपण अशा पद्धतीने मोहामध्ये अडकलेला असतो. मग ह्यातून जेव्हा मुक्त होतो त्यावेळेला काय होतं म्हणजे भगवंतांच्या दृढ निष्ठेने माझ्या सेवेमध्ये युक्त होतं, म्हणजे जेव्हा गुणातीत जातो रजोगुण तमोगुण आणि त्यातून आपण सत्वगुणामध्ये जातो आणि मग तेव्हा काय होतं सत्वगुणामध्ये आपण सगळ्या चांगल्या क्रिया करायला लागतो आणि मग जेव्हा एखाद्या शुद्ध भक्ताच्या किंवा प्रमाणित आध्यात्मिक गुरूंच्या सानिध्यात येतो तेव्हा काय करतो आपण दृढ निष्ठेने भगवंतांच्या सेवेमध्ये त्यांच्या आश्रयाखाली होऊन जे प्रामाणिक प्रतिनिधी आहेत भगवंतांचे त्यांच्या सेवेमध्ये युक्त म्हणजे आपण होतो आणि त्याद्वारे भगवंतांचे भक्तिमय प्रेममय सेवेमध्ये युक्त होतो त्यांच्या मार्गदर्शनाखाली, आणि तेव्हाच आपण भगवंतांची प्राप्ती करू शकतो. म्हणजेच काय की आपण तेव्हाच गुणातीत होऊन भगवंतांची प्राप्ती करू शकतो. आता आपण पुढे जाऊ. हा मग इथे चित्र दाखवलंय म्हणजे हे तर हे काय आहे तर या चित्रामध्ये वाल्मिकी ऋषींची गोष्ट आहे, म्हणजे तो वाल्यकोळी होता आणि पशु पक्ष्यांची म्हणजे वेगवेगळे पशु आहेत त्यांची हत्या करायचा, म्हणजे मांसाहार करायचा, शिकार करायचा, त्यानंतर लुटायचा लोकांना म्हणजे आणि संपत्ती लुटायचा, म्हणजे अशी सगळी वाईट कर्म करायचा. मग त्यांना नारद मुनी हे भेटले. मग नारद मुनी विचारतात त्यांना की म्हणजे तू हे जे काही पापकर्म करतोस मग तू तुझ्या बायकोला जाऊन विचार, तुझ्या आई वडिलांना विचार किंवा मुलांना ह्या पापाचा तू म्हणजे वाटा तुम्ही घ्याल का, भागीदार व्हाल का. मग ते नाही म्हणतात सगळे, आम्हाला बायको म्हणते ते तुम्ही केले कर्म त्यामुळे मी तर काही नाही बाबा ते घेऊ शकणार. आई वडील म्हणतात आम्ही कशाला घेऊ, आणि मुलं सांगतात नाही नाही आम्ही नाही घेऊ शकणार हे. मग तो म्हणतो की मी हे कर्म आता थांबवेन आणि मग तो थांबवतो. मग मी काय करू विचारतो. मग नारद मुनी त्यांना मार्गदर्शन करतात, म्हणजे त्यांना म्हणजे पवित्र महामंत्राचं जप करायला सांगतात. पण त्यांचं इतकं म्हणजे वाणी अशुद्धी असते, म्हणजे तमोगुण इतकं असतं म्हणजे मोहामध्ये ते असतात, म्हणजे त्या गुणाच्या प्रभावाखाली तिथे त्यांना जप पण करता येणं शक्य नसतं, म्हणजे जपावर ध्यान करता येणं शक्य नसतं. मग ते काय म्हणतात मरा मरा म्हणा, म्हणजे मग तुम्हाला राम राम हळूहळू येईल. मग ते मरा मरा म्हणायला जेव्हा लागतात तेव्हा त्यांना हळूहळू राम राम असं त्यांच्या वाणीतून शब्द निघतात मुखातून, आणि मग ते पवित्र महामंत्राच्या ह्या जपावर ही त्रेतायुगातली गोष्ट आहे, तर मग ते म्हणजे स्थित होतात आणि मग अशा पद्धतीने ते शुद्ध सत्वगुणामध्ये जातात. तेव्हा आपल्याला माहिती आहे वाल्मिकी ऋषींनी रामायणाची म्हणजे महाकाव्य लिहिलं, म्हणजे अशा पद्धतीने म्हणजे आपण ती गोष्ट ऐकली की म्हणजे ते दुष्ट व्यक्तीतून त्यांचं परिवर्तन एका ऋषींमध्ये मुनीमध्ये झालं, म्हणजे अशा पद्धतीने आपण शुद्ध सत्वगुणामध्ये जेव्हा स्थित होतो तेव्हा भगवंतांची कृपा आपण प्राप्त करू शकतो. आता आपण पुढे जाऊ. पूर्णपणे मतपरायण झालेले जे मला भौतिक सृष्टीचा संचालक, देवतांचा नियंत्रक, सर्व यज्ञांचा अधिष्ठाता भगवंत म्हणून जाणतात ते मृत्यू समयी सुद्धा मला जाणू शकतात. म्हणजे भगवंतांच्या
पूर्णपणे मतपरायण म्हणजे काय की भगवंतांच्या मध्ये जे परायण म्हणजे भगवंताच्या भक्तिमय प्रेममय सेवेमध्ये जे स्वतःला गुंतवून ज्यांनी ठेवले, जे कृष्ण भावनेमध्ये दृढ झालेले, तर ते जाणतात की भौतिक सृष्टीचा संचालक किंवा देवतांचा नियंत्रक म्हणजेच कोण आहेत? भगवंत आहे. किंवा सर्व यज्ञ कोणाच्यासाठी करतात? विष्णूंच्या संतुष्टीसाठी. म्हणून यज्ञाच्या अधिष्ठाता कोण आहेत? भगवंत आहेत. आणि भगवंत म्हणून मला जाणतात. ते मृत्यू समयी सुद्धा मला जाणू शकतात. म्हणजे मृत्यू समयी आपण पाहिलं की जो विचार आपल्या मनामध्ये येतो, तर त्यानुसारच आपण आपल्याला म्हणजे त्यानुसारच आपल्याला पुढचा जन्म मिळतो. मग जर आपल्या मृत्यू समयी भगवंतांचा विचार आपल्या मनामध्ये बुद्धीत असेल, तर निश्चितच आपल्याला काय होईल? किंवा भगवंतांचं नाम आपल्या मुखात असेल, तर भगवंतांची आपल्याला प्राप्ती होईल, होय की नाही? म्हणजे भगवंतांपर्यंत आपण पोहोचू शकू किंवा भगवंतांची कृपा प्राप्त करू शकू किंवा भगवत धाम जाऊ शकू. यासाठी काय केलं पाहिजे? सराव, अभ्यास, योग्य युक्तेनं. म्हणजे काय सराव केला पाहिजे आयुष्यभर आपण भगवंतांच्या पवित्र महामंत्राचा जप करण्याचा. तेव्हा काय होईल? मृत्यू समय आपल्याला माहितीये का? म्हणजे आपण पुढे श्लोक येणारच आहे की मृत्यू समयी आपला म्हणजे घसा आकुंचन पावलेला असेल, त्यातनं तोंड म्हणजे शब्दही फुटेल असं नाही. आजारी असू आपण किंवा आपण पाहतो बेशुद्ध अवस्थेत असू, आपण ऍडमिट असू एखाद्या हॉस्पिटलमध्ये, ICU असू किंवा कोमामध्ये असू, आपल्याला माहितीये का? म्हणजे कंठातले आपले शब्द फुटतील की नाही माहिती नाही. आपल्याला ऐकू येत नसेल, डोळ्याला दिसत नसेल, काय असेल माहिती नाही. जर आपण आत्तापासून सराव केला आणि भगवंतांच्या पवित्र महामंत्राचा जप केला, तर निश्चितच आपण मृत्यू समय सुद्धा भगवंतांना जाणू शकतो. आता आपण पुढे जाऊ. संपला. आता कोणाला काही शंका असतील तर आपण विचारूया. इथे सारांश आहे पुन्हा एकदा की जो आपण अभ्यासला. म्हणजे अशा पद्धतीने आपण भ्रमातून भक्तीकडे कसं जायचं आणि भगवंतांची प्राप्ती कशी करायची हे अभ्यासलं. मग त्याची रेकॉर्डिंग स्टॉप केलं तरी चालेल.